जॉईन होत जा. चला, परत एकदा लेक्चर सुरू झाले की मग तुम्हाला अडचणी येतात जॉईन व्हायला. आणि फक्त 34 स्टुडंट जॉईन झालेले आहेत, 35. Yeah. Yeah. Great. शेअर होईल. Is the slide is visible to all of you? स्लाइड दिसते का सर्वांना? स्लाइड दिसते का? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay. During last lecture we have seen पटपट जॉईन व्हारे. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांनी ऍड ऑन कोर्सची फीस भरलेली आहे. जे काही राहिले असतील त्यांनी लवकरात लवकर सेंड करा. वी हॅव सीन अबाउट द केमिकल कायनेटिक्स. नवीन टॉपिक आपण सुरू केलेला आहे फिजिकल केमिस्ट्रीतला, केमिकल कायनेटिक्स. And we have seen some introductory part of the chemical kinetics. You have studied in 12th standard in BSc part first, that is in this topic we study the rate of reaction or velocity of the reaction. We have discussed about some what is the order and molecularity of the reaction, and also all of you have studied about the zero order reaction, first order reaction, second order reaction, their characteristics and examples of the zero order, first order and second order reaction. या सर्व गोष्टी आपण स्टडी केलेल्या आहेत आणि आपण थोडस रिवाइज पण केलेलं आहे. तर मी पाठीमागच्या वेळी तुम्हाला थर्ड ऑर्डरचं कायनेटिक इक्वेशन डिराइव्ह करून आणायला सांगितलं होतं. म्हणजे आपण पाहिलेलं की व्हॉट इज द थर्ड ऑर्डर रिएक्शन. थर्ड ऑर्डर रिएक्शन्स आर द रिएक्शन इन विच 3 molecules ऑफ द रिएक्टंट डिटरमाइन्स द रेट ऑफ रिएक्शन. म्हणजे रिएक्शन मध्ये भाग घेतात आणि ते त्याच्यावरती रेट ऑफ रिएक्शन डिपेंड असतो 3 molecules वरती. आणि मग we have seen that suppose consider the simple case of the third order reaction, that is concentration of each of the reactant is small a and in time t amount reacted is x. मग एक त्या टाइम नंतर, गुड मॉर्निंग, त्या टाइम नंतर त्या रिएक्टंटचं, प्रत्येक रिएक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन हे किती राहतं? a minus x. And according to the law of mass action, we have seen that the rate of reaction is directly proportional to the product of the concentration of the reacting substances at that moment. मग किती आहेत आपले रिएक्टिंग सबस्टन्सेस? तर 3 molecule आहेत.
प्रत्येकाचं त्या टाइमला त्या मोमेंटला कॉन्सन्ट्रेशन आहे ए मायनस एक्स, म्हणजे ए मायनस एक्स इंटू ए मायनस एक्स इंटू ए मायनस एक्स दॅट इज इक्वल टू ए मायनस एक्स ब्रॅकेट क्यूब, म्हणजे dx बाय dt इज इक्वल टू के इंटू ए मायनस एक्स ब्रॅकेटचा क्यूब. आणि मग हे इक्वेशन रिअरेंज करून आपण इंटिग्रेशन केलं आणि इंटिग्रेशन नंतर आलेलं इक्वेशन मी तुम्हाला दिलेलं होतं. आणि त्यानंतर फायनल इक्वेशन तुम्ही होमवर्क साठी दिलेलं. कोणी केलेलं आहे? हे आपण आता किती आहोत विद्यार्थी? आणि फक्त मी सांगितलं होतं कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन काढून फायनल के साठी इक्वेशन डिराइव्ह करा. कोणी केलेलं आहे? कोणीही नाही सांगितलेलं ना? आठवतंय का नाही आठवत? म्हणजे तुम्ही स्वतः त्याच्यात इन्व्हॉल्व होत नाही असं दिसून येत आहे. कारण काय अवघड आहे त्याच्यात? कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशनची व्हॅल्यू पुट करायची, इक्वेशन रिअरेंज करायचं आणि के साठी इक्वेशन फाइंड आउट करायचं होतं. पण ते पण करता आलं नाही तुम्हाला. तुम्ही घरात आहे आता आणि थोडस या गोष्टी करू शकता तुम्ही. काय 54 विद्यार्थी फक्त प्रेझेंट आहेत. ISE झाली की बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं आपली एक्झाम झालेली आहे, आता काय ऍबसेंट राहिलं तरी चालतंय. आणि मग बरोबर आहे, बरोबर आहे. का रे? होय, महात्मा गांधींचं हे काय म्हणतोयस? बोल बरं, अनम्यूट कर, अनम्यूट कर. कोण आहे हा? स्वतःचं नाव लिहिलेलं नाही तिथं. अनम्यूट कर. तू काय लिहिलंयस तिथं? महात्मा गांधी. आणि काय म्हणतोस? काय मी आता सांगितलं तुम्हाला? काय सांगितलेलं होतं? तू काय म्हणतोयस आता? काय अडचण आहे का तुला? बोल पुन्हा. लेफ्ट झालेला दिसतोय तो विद्यार्थी, तो कोणी बोलला आता तो. ठीक आहे, तुम्हाला जे सांगितलेलं होतं ते तुम्ही केचं इक्वेशन डिराइव्ह केलेलं नाही असं दिसतंय, कारण कोणाचाच काही रिस्पॉन्स नाही. तर लेट अस कन्सिडर अबाउट द नेक्स्ट, दॅट इज द थर्ड ऑर्डर रिॲक्शन. थर्ड ऑर्डर रिॲक्शन मध्ये we have seen, थोडस मी रिपीट करते आणखी. there are 3 molecules takes part in the reaction and their concentration determines the rate of reaction. We can represent third order reaction as 3A gives product, 2A plus B gives product, किंवा A plus B plus C gives product. म्हणजे 3 मॉलिक्यूल एकाच रिएक्टंट चे भाग येतात आणि त्यापासून प्रॉडक्ट मिळतो आणि तिन्ही मॉलिक्युल्स वरती रेट ऑफ रिएक्शन डिपेंड असेल, दॅट इज थर्ड ऑर्डर रिएक्शन. किंवा आपण असंही लिहू शकतो की 2 मॉलिक्यूल एका रिएक्टंटचे आणि 1 मॉलिक्यूल दुसऱ्या रिएक्टंटचा, इट गिव्ह द प्रॉडक्ट, दॅट इज थर्ड ऑर्डर रिएक्शन. or all the reactants may react to give the product, that is the third order reaction. Let us consider the derivation of rate constant. इथं आपण सिंपल केस थर्ड ऑर्डर रिएक्शन ची कन्सिडर केलेले आहे, दॅट इज द रिएक्शन विथ इक्वल इनिशियल कॉन्सन्ट्रेशन.
म्हणजे जे मॉलिक्युल्स रिॲक्शन मध्ये भाग घेतात त्या मॉलिक्युल्सचं इनिशियल सुरुवातीचं कॉन्सन्ट्रेशन सेम आहे, दॅट इज 3A गिव्स प्रॉडक्ट्स. Therefore A plus A plus A gives product. We can write the reaction as 3A gives products किंवा A plus A plus A gives product. मग सुरुवातीला प्रत्येक रिॲक्टंटचं इनिशियली ऍट द स्टार्ट ऑफ द रिॲक्शन कॉन्सन्ट्रेशन इज स्मॉल a. त्यावेळी तुमचा प्रॉडक्ट काही ते तयार झालेला नसेल तेव्हा प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन किती असेल 0. टाइम टी मध्ये रिॲक्शन कॅरी आउट केली, समजा 10 मिनिट 20 मिनिट तुम्ही रिॲक्शन कॅरी आउट केली आणि टी या टाइम मध्ये प्रत्येक रिॲक्टंटचं प्रॉडक्ट मध्ये कन्व्हर्जन झालेलं आहे एक्स, म्हणजे प्रत्येक रिॲक्टंटचं टाइम टी नंतरचं कॉन्सन्ट्रेशन असेल ए मायनस एक्स. मग अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ मास ऍक्शन, लॉ ऑफ मास ऍक्शन नुसार आपण इथपर्यंत इक्वेशन पाहिलं होतं पाठीमागच्या लेक्चरला, तर dx by dt is equal to k into a minus x cube. कारण according to the law of mass action, rate of reaction is directly proportional to the product of concentration of reacting substances at that moment. म्हणजे त्या टाइमला प्रत्येक रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन किती आहे त्या कॉन्सन्ट्रेशनच्या प्रॉडक्टला रेट ऑफ रिॲक्शन हा डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. म्हणजेच वी गॉट दिस इक्वेशन नंबर 1, dx by dt is equal to k into a minus x cube. आता फक्त इथं आपण इक्वेशन रिअरेंज केलेलं आहे, म्हणजे कॉन्सन्ट्रेशन टर्म सेम साइडला घेतल्या, हा फॅक्टर डिनॉमिनेटरला जाईल आणि हा dt जो डिनॉमिनेटरला आहे तो राईट हँड साइडला घेतल्यानंतर न्यूमरेटरला जाईल. म्हणजे dx अपॉन a minus x cube is equal to k dt. dx अपॉन a minus x cube is equal to k dt. दॅट इज द इक्वेशन नंबर 2. हे 2 नंबरचं इक्वेशन आपल्याला मिळालं. मग हे इक्वेशन इंटिग्रेट केलं, ऑन इंटिग्रेशन वी गॉट dx अपॉन a minus x cube is equal to integration of k dt आणि ऑन इंटिग्रेशन वी गॉट 1 अपॉन 2 a minus x square is equal to kt plus c. हे इक्वेशन आपल्याला इंटिग्रेशन नंतर मिळालं. याचं इंटिग्रेशन काय, dx अपॉन a minus x cube चं 1 अपॉन 2 a minus x square n minus 1 आणि a minus x raised to n minus 1 is equal to kt plus c. c हा कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन आहे आणि आपण इथं लिमिट्स दिलेले आहेत इंटिग्रेशनची. मग सुरुवातीला ज्यावेळी टी ची व्हॅल्यू 0 असेल तेव्हा काहीच प्रॉडक्ट आपला तयार झालेला नसतो. टी 0 म्हणजेच काय, तर ऍट द स्टार्ट ऑफ द रिॲक्शन व्हेन टाइम टी इज इक्वल टू 0 एक्स इज इक्वल टू ऑल्सो 0, काही रिॲक्टंट रिॲक्ट झालेलं नाही, म्हणजे एक्स ची व्हॅल्यू पण 0 असते आणि टाइम टी काय असतो 0 असतं. मग टी 0 इथं पुट केला तर हा फॅक्टर 0 होईल. एक्स ची व्हॅल्यू इथं 0 पुट केली तर काय राहील, फक्त इथं 2a स्क्वेअर. म्हणजे कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशनची व्हॅल्यू आपल्याला मिळाली c इज इक्वल टू 1 अपॉन 2a स्क्वेअर. समजलंय कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशनची व्हॅल्यू कशी काढली ते, किती आली व्हॅल्यू कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन c इज इक्वल टू, किती आलेली व्हॅल्यू c इज इक्वल टू 1 अपॉन 2a स्क्वेअर. याच्यामध्ये काय डिफिकल्टी आहे का कोणाला? बोला पटकन चॅट बॉक्स मध्ये तरी सांगा. हा, मनीषा बरोबर आहे, ठीक आहे. नेक्स्ट कन्सिडर करा की आपल्याला कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशनची व्हॅल्यू इथं मिळाली, ती व्हॅल्यू आपण इक्वेशन नंबर 3 मध्ये सबस्टिट्यूट केली आणि हेच तुम्हाला मी करून आणायला सांगितलेलं होतं की कॉन्स्टंट ऑफ इंटिग्रेशन सी ची व्हॅल्यू इथं आपण पुट केली 1 अपॉन 2a स्क्वेअर. आवर इक्वेशन बिकम्स, के साठी इक्वेशन रिअरेंज केलं, हा टी डिनॉमिनेटरला जाईल आणि 1 अपॉन 2a स्क्वेअर हा लेफ्ट हँड साइडला घेतल्यानंतर तो मायनस होईल. म्हणजे के साठी काय इक्वेशन मिळेल, के इज इक्वल टू 1 अपॉन 2 ब्रॅकेट मध्ये 1 अपॉन 2 इंटू a मायनस एक्स स्क्वेअर मायनस 1 अपॉन 2a स्क्वेअर. हा लेफ्ट हँड साइडला गेला, मायनस झाला, हा टी डिनॉमिनेटरला गेला. We have the equation k is equal to 1 upon t
in bracket 1/2 a minus x square minus 1/2 a square. That is the equation for the velocity constant k. हे आपल्याला velocity constant k साठी इक्वेशन मिळालं. मग k इज इक्वल टू, आता याच्यामध्ये काय कॉमन आहे, दोन्ही फॅक्टर मध्ये 2 हा कॉमन आहे, तो आउट ऑफ ब्रॅकेट घेतला म्हणजे 1/2t झालं, आणि ब्रॅकेट मध्ये काय राहील 1/a minus x square minus 1/a square. 1/2t out of the bracket, in bracket 1/a minus x square minus 1/a square. आता हे सॉल्व करून घ्यायचं. a square मायनस ब्रॅकेट मध्ये a minus x square डिवायडेड बाय a square इंटू a minus x square. तेच आपण इथे घेतलेलं आहे a square मायनस धिस फॅक्टर a minus x चा स्क्वेअर डिवायडेड बाय a square इंटू a minus x चा स्क्वेअर. हा ब्रॅकेट सॉल्व करून घेतला a square, आणि हा a minus x चा, a minus b चा जसा स्क्वेअर करता तुम्ही तसाच a minus x चा स्क्वेअर करा. आपल्याला मिळेल a square minus 2ax प्लस एक्स स्क्वेअर, आणि ब्रॅकेटच्या बाहेर इथं मायनस साइन आहे म्हणजे a square मायनस इन ब्रॅकेट a square minus 2ax प्लस एक्स स्क्वेअर डिवायडेड बाय a square इन ब्रॅकेट a minus x square. मग k इज इक्वल टू 1/2t a square, आणि हा a square काय झाला मायनस झाला, हा मायनस मायनस काय होईल प्लस 2ax, आणि हा x इथं प्लस आहे आणि ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साइन आहे म्हणजे इट बिकम्स मायनस, दॅट इज मायनस एक्स स्क्वेअर. a square मायनस a square प्लस 2ax मायनस x square डिवायडेड बाय a square मायनस a minus x square. आता a square काय झालं कॅन्सल झालं, आणि या दोन्ही मध्ये x कॉमन आहे, तो x आउट ऑफ ब्रॅकेट घेतला तर ब्रॅकेट मध्ये काय राहील 2a minus x. या दोन्ही फॅक्टर मध्ये x हा कॉमन आहे, तो ब्रॅकेटच्या बाहेर घेतला, ब्रॅकेट मध्ये 2a आणि या स्क्वेअर मधला एक x इथं राहील 2a minus x डिवायडेड बाय a square इंटू a minus x square. हे इक्वेशन आपल्याला k साठी मिळालं. And what is k? K is the velocity constant for third order reaction with equal initial concentration. काय इक्वेशन आपल्याला मिळालं 1/2t x into 2a minus x divided by a square into a minus x square, and that is the kinetic equation for third order reaction with equal initial concentration. समजलं हे इक्वेशन सर्वांना? याच्यामध्ये काय डिफिकल्टी आहे का? बोला. इक्वेशन समजलं का सर्वांना? ओके, मनीषा फक्त सांगते. हा, सोमनाथ बरोबर आहे, सर्वांना समजलेलं आहे इक्वेशन थर्ड ऑर्डरचं कायनेटिक इक्वेशन विथ इक्वल इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. देन कन्सिडर नेक्स्ट, that is the characteristics of the third order reaction. तर तुम्ही कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये पाहिलेलं आहे, आपण झिरो ऑर्डर, फर्स्ट ऑर्डर, सेकंड ऑर्डरच्या कॅरेक्टरिस्टिक्स पाहिलेल्या आहेत, म्हणजे ठराविक त्याच्या काही कॅरेक्टरिस्टिक्स असतात, त्यावरून आपण ओळखू शकतो की ही रिॲक्शन ही फर्स्ट ऑर्डर आहे, सेकंड ऑर्डर आहे का थर्ड ऑर्डर आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल केचं युनिट काय आहे, नंतर ग्राफिकल नेचर काय आहे त्याचं, त्यावरून वी कॅन डिसाइड अबाउट दॅट reaction. Let us consider some of the characteristics of the third order reaction. That is, first, unit of velocity constant k depends upon the units in which concentration terms are expressed. Let us consider the kinetic equation for third order reaction. Unit of velocity constant k depends on the units in which concentration terms are expressed. यासाठी मग आता केचं युनिट हे कॉन्सन्ट्रेशनच्या युनिटवर डिपेंड असतं, हे पहिल्या कॅरेक्टरिस्टिक मध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे जर आपण कॉन्सन्ट्रेशनचं युनिट बदललं तर केचं युनिट सुद्धा
बदलतं. म्हणजे जर तुमच्या बघा आठवणीत असेल तर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन जर आपण पाहिली तर त्याच्यामध्ये केचं युनिट टाइम इनव्हर्स आहे, कारण कॉन्सन्ट्रेशन रेशो कॅन्सल होतो आणि मग टाइम इनव्हर्स फक्त केचं युनिट आहे, सेकंड इनव्हर्स और मिनिट इनव्हर्स, ज्याच्यामध्ये आपण टाइम घेतलेला आहे ते. मग आता इथं आपण कायनेटिक इक्वेशन कन्सिडर करूया. के इज इक्वल टू 1/2t एक्स इंटू 2a मायनस एक्स डिवायडेड बाय ए स्क्वेअर इंटू ए मायनस एक्स चा स्क्वेअर. आता हे जर कायनेटिक इक्वेशन तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर टी म्हणजे काय, टाइम आहे, म्हणजे 1/टाइम. एक्स ही एक कॉन्सन्ट्रेशन टर्म आहे, 2a मायनस एक्स ही सुद्धा कॉन्सन्ट्रेशन टर्म आहे. म्हणजे काय येईल इथं, कॉन्सन्ट्रेशन इंटू कॉन्सन्ट्रेशन डिवायडेड बाय ए स्क्वेअर म्हणजे काय, कॉन्सन्ट्रेशनचा स्क्वेअर, आणि ए मायनस एक्स हे सुद्धा काय, कॉन्सन्ट्रेशन त्या टाइमला, टाइम टी ला, म्हणजे त्याचा पण स्क्वेअर, कॉन्सन्ट्रेशन स्क्वेअर इंटू कॉन्सन्ट्रेशन स्क्वेअर. म्हणजे हा कॉन्सन्ट्रेशन इंटू कॉन्सन्ट्रेशन स्क्वेअर होईल आणि डिवायडेड बाय हा एक कॉन्सन्ट्रेशन स्क्वेअर कॅन्सल होईल. तरी सुद्धा इथे काय राहतंय, 1/टाइम 1/कॉन्सन्ट्रेशन स्क्वेअर. म्हणजे के चे युनिट हे कशाच्या युनिटवर डिपेंड आहे, टाइमच्या आणि कॉन्सन्ट्रेशनच्या. म्हणजेच काय, तर आपण कॉन्सन्ट्रेशनचं युनिट जर चेंज केलं तर टाइमचं युनिट पण काय होतं, चेंज होतं. दॅट इज वन ऑफ द कॅरेक्टरिस्टिक ऑफ द फर्स्ट ऑर्डर, सॉरी not first order, third order reaction. Let us consider the second characteristic, that is half lifetime or time required to complete any fraction of the reaction is inversely proportional to the square of the initial concentration of reactants. म्हणजे याचा अर्थ काय, तर हाफ लाईफ टाइम म्हणजे ती रिॲक्शन हाफ कम्प्लीट होण्यासाठी लागणारा वेळ, किंवा टाइम रिक्वायर्ड टू कम्प्लीट एनी फ्रॅक्शन ऑफ द रिॲक्शन. एनी फ्रॅक्शन म्हणजे काय, 20%, 30% किंवा 3/4, 1/7, 1/8 रिॲक्शन कम्प्लीट होण्यासाठी लागणारा वेळ हा कशावरती डिपेंड आहे, तर इट इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. इनिशियल कॉन्सन्ट्रेशनच्या स्क्वेअरला इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहे. आता हे आपल्याला प्रूव्ह करायचंय की हाफ लाईफ पिरियड ऑफ थर्ड ऑर्डर रिॲक्शन इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिॲक्टंट. मग यासाठी काय करावं लागेल, तर आपण जे कायनेटिक इक्वेशन डिराइव्ह केलेलं आहे थर्ड ऑर्डरचं ते कन्सिडर करावं लागेल. दॅट इज के इज इक्वल टू 1/2t इन ब्रॅकेट एक्स इंटू 2a मायनस एक्स डिवायडेड बाय ए स्क्वेअर इंटू ए मायनस एक्स स्क्वेअर. हे आपलं कायनेटिक इक्वेशन आपण कन्सिडर केलं. मग आता एखादी रिॲक्शन ही हाफ कम्प्लीट झाली हे आपण कधी म्हणतो, तर त्या रिॲक्शन मध्ये असणाऱ्या रिॲक्टंटचं हाफ ऑफ दॅट कॉन्सन्ट्रेशन इज कन्व्हर्टेड इनटू द प्रॉडक्ट. म्हणजे सुरुवातीला तुमचा इनिशियली 1 असेल, 1 मोलर रिॲक्टंट असेल, तर त्याच्यातलं हाफ हे प्रॉडक्ट मध्ये कन्व्हर्ट झालं पाहिजे, तेव्हा आपण म्हणतो रिॲक्शन इज हाफ कम्प्लिटेड. मग 1चं हाफ म्हणजे किती, 1 मोलर असेल त्याच्यातलं हाफ कन्वर्ट झालं प्रॉडक्ट मध्ये, म्हणजे किती कन्वर्ट झालं प्रॉडक्ट मध्ये, निम्म. 1च्या निम्म किती, काय तुम्ही बोलत नाही अजिबात. 1 डिवायडेड बाय 2 किती येईल, ते पण नाही सांगता येत. किती येईल 1/2, अवघड आहे. मग 0.5. ठीक आहे. मग आता आपलं सुरुवातीचं कॉन्सन्ट्रेशन आपण किती कन्सिडर केलंय, ए. मग एच्या निम्म किती येईल, a/2 किंवा 0.5 ए, आणि टाइम किती, टी हाफ. हाफ कम्प्लीट होण्यासाठी लागणारा वेळ टी हाफ. मग तेच आपण इथं पुट करायचंय की ती रिॲक्शन हाफ कम्प्लीट होण्यासाठी लागणारा वेळ टी इज इक्वल टू टी हाफ, आणि एक्स किती असेल, तर एच्या निम्म म्हणजे a/2. या व्हॅल्यूज आपल्या कायनेटिक इक्वेशन मध्ये पुट करायच्यात. दॅट इज लेट अस पुट
or substitute these values in our kinetic equation. Substitute these values in the above equation, it becomes K is equal to 1 upon 2T half. K is equal to 1 upon 2T half. कारण T half हा काय रिएक्शन हाफ कंप्लीट होण्यासाठी लागणारा वेळ. आता इथं x ची व्हॅल्यू a/2, 2a मायनस पुन्हा x ची व्हॅल्यू आपण a/2 पुट केली, a² इन ब्रॅकेट a मायनस x. x ची व्हॅल्यू किती आहे a/2 ब्रॅकेटचा स्क्वेअर, दॅट इज इक्वल टू. आता आपल्याला इक्वेशन टी हाफ साठी मिळवायचं आहे, म्हणजे हा के इथं डिनॉमिनेटरला जाईल. टी हाफ इज इक्वल टू 1 अपॉन 2k a/2 इन ब्रॅकेट 2a मायनस a/2 डिवायडेड बाय a मायनस a/2 चा स्क्वेअर. आता हे सॉल्व करून घेतलं, दॅट इज 4a मायनस a अपॉन 2 येईल. हा ब्रॅकेट सॉल्व केला, 4a मायनस a अपॉन 2 इंटू a/2 a स्क्वेअर, आणि a मायनस a/2 म्हणजे किती a/2, आणि त्याचा स्क्वेअर म्हणजे a स्क्वेअर अपॉन 4. a मधनं a/2 मायनस केला म्हणजे राहिला किती a/2, त्याचा स्क्वेअर घेतला तो आला a स्क्वेअर डिवायडेड बाय 4. मग टी हाफ इज इक्वल टू 1 अपॉन 2k, आणि हे 4a मायनस a म्हणजे किती झाले 3a. त्याला a नी मल्टिप्लाय केलंय, काय येईल 3a चा स्क्वेअर, आणि 2 इंटू 2 4 म्हणजे 3a स्क्वेअर डिवायडेड बाय 4, आणि इथे a स्क्वेअर इंटू a स्क्वेअर म्हणजे a रेज टू 4 डिवायडेड बाय 4. मग असं हा वरती घेतला आपण न्यूमरेटरला, तर काय होईल 4 हा न्यूमरेटरला जाईल, a4 हा डिनॉमिनेटरला येईल. टी हाफ इज इक्वल टू 1 अपॉन 2k 3a स्क्वेअर डिवायडेड बाय 4 इंटू 4 अपॉन a रेज टू 4. 4 4 काय झाले कॅन्सल झाले, आणि इथे काय राहिलं 3 a स्क्वेअर, आणि याच्यातलं 4 पैकी स्क्वेअर कॅन्सल झाला म्हणजे इथं स्क्वेअर राहिला. 2k स्क्वेअर डिनॉमिनेटरला राहिला, वरती काय आहे 3 राहिलेलं आहे फक्त. मग टी हाफ इज इक्वल टू 3 अपॉन 2k स्क्वेअर. या फॅक्टर मध्ये 3/2k कॉन्स्टंट आहे, कारण k हा व्हेलॉसिटी कॉन्स्टंट आहे, आणि त्या पर्टिक्युलर रिएक्शन साठी k ची व्हॅल्यू काय असते कॉन्स्टंट असते, म्हणजे 3/2k हा कॉन्स्टंट आहे, अँड देअरफॉर वी कॅन राईट टी हाफ इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू a स्क्वेअर. म्हणजे याच्यावरून काय इंडिकेट होतं, तर हाफ लाईफ पिरियड ऑफ द थर्ड ऑर्डर रिएक्शन इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन. ए हे तुमचं इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आहे रिएक्टंटचं, त्याच्या स्क्वेअरला थर्ड ऑर्डर रिएक्शनचा हाफ लाईफ पिरियड हा प्रोपोर्शनल आहे. दॅट इज द, और याच्याऐवजी आपण किती फ्रॅक्शन घेतलं, म्हणजे टी 3/4 घेतला, 1/7 घेतला, किंवा 1/8 घेतला, तरी सुद्धा असंच इक्वेशन येईल, दॅट इज इट इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर ऑफ द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिएक्टर. समजलं हे, हाफ लाईफ पिरियड ऑफ द थर्ड ऑर्डर रिएक्शन इज इनव्हर्सली प्रोपोर्शनल टू द इनिशियल कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिएक्टर. समजलं सर्वांना? याच्यामध्ये काय डिफिकल्टी नाही ना? नाही मॅम. सोमनाथ बरोबर आहे, ठीक ठीक आहे. पुढे आपण जाऊया. युनिट ऑफ व्हेलॉसिटी कॉन्स्टंट के फॉर थर्ड ऑर्डर रिएक्शन. थर्ड ऑर्डर रिएक्शन साठी व्हेलॉसिटी कॉन्स्टंट के साठी काय युनिट येईल, तर यासाठी पण आपण कायनेटिक इक्वेशन चूज करायचं आहे. कायनेटिक इक्वेशन आपलं आहे 1/2t x इंटू 2a मायनस एक्स अपॉन a स्क्वेअर इंटू a मायनस एक्स चा स्क्वेअर. मग काय आलं इथं t हा टाइम आहे, 1 टाइम, ही टर्म कॉन्सन्ट्रेशन टर्म आहे, ही टर्म पण कॉन्सन्ट्रेशन टर्म आहे, इथं कॉन्सन्ट्रेशनचा स्क्वेअर आहे, इथं पण कॉन्सन्ट्रेशनचा स्क्वेअर आहे, म्हणजे 1 टाइम कॉन्सन्ट्रेशन इंटू कॉन्सन्ट्रेशन अपॉन कॉन्सन्ट्रेशन स्क्वेअर इंटू कॉन्सन्ट्रेशन स्क्वेअर. मग हा कॉन्सन्ट्रेशन इंटू कॉन्सन्ट्रेशन कॉन्सन्ट्रेशन स्क्वेअर झाला, डिनॉमिनेटरचा हे कॉन्सन्ट्रेशन स्क्वेअर आणि हा कॉन्सन्ट्रेशन स्क्वेअर कॅन्सल होईल. आपला इथं काय राहील 1 कॉन्सन्ट्रेशन स्क्वेअर इंटू 1 टाइम.
आता कॉन्सन्ट्रेशन आपण वरती घेतलं तर कॉन्सन्ट्रेशन रेस टू -2 टाइम रेस टू -1. कॉन्सन्ट्रेशनचे SI युनिट आपल्याला माहित आहे. रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन आपण कशामध्ये एक्सप्रेस करतो? मोल पर डेसिमीटर क्यूब रेस टू -2 आणि टाइमचं SI युनिट काय आहे? सेकंद, म्हणजे सेकंद इनव्हर्स. म्हणजेच काय आलं? मोल रेस टू -2 पर DM क्यूब आहे, म्हणजेच काय? DM रेस टू -3 -3 इंटू -2 दॅट इज +6 म्हणजे मोल रेस टू -2 डेसिमीटर रेस टू 6 सेकंड इनव्हर्स. दॅट इज द SI unit of velocity constant K for third order reaction. There may be question, what is the unit of velocity constant K for third order reaction? तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे हे युनिट कसं आलं. मोल रेस टू -2 डेसिमीटर रेस टू 6 आणि सेकंड इनव्हर्स. याऐवजी जर आपण CGS युनिट घेतलं तर मोल्स पर लिटर असेल इथं, म्हणजे मोल रेस टू -2 लिटर रेस टू 2 आणि सेकंड इनव्हर्स इज द युनिट ऑफ velocity constant K फॉर द थर्ड ऑर्डर रिॲक्शन. आणि याच्यासाठी तुम्ही जनरल फॉर्म्युला पण नेहमी पाहिलेला आहे. काय जनरल फॉर्म्युला? तर कॉन्सन्ट्रेशन रेस टू 1 - n टाइम रेस टू -1. 12वी मध्ये किंवा FY मध्ये पण हा फॉर्म्युला आपण घेतलेला आहे की ऑर्डर कुठल्याही ऑर्डर ऑफ रिॲक्शनचं व्हेलॉसिटी कॉन्स्टंट Kचं युनिट काढायचं असेल तर त्याच्यासाठी एक जनरल फॉर्म्युला आहे. दॅट इज कॉन्सन्ट्रेशन रेस टू 1 - n टाइम रेस टू -1. आणि n ही काय? ऑर्डर ऑफ रिॲक्शन. मग आपली ही रिॲक्शन थर्ड ऑर्डर रिॲक्शन आहे, म्हणजे n ची व्हॅल्यू 3 येईल. 1 - 3 म्हणजे किती राहिलं? -2 म्हणजे कॉन्सन्ट्रेशन रेस टू -2 टाइम रेस टू -1. याच्यावर आधारित बऱ्याच वेळा ज्या तुमच्या एंट्रन्स एक्झाम्स असतात वेगवेगळ्या, त्याच्यावर मध्ये सुद्धा क्वेश्चन विचारला जातो, व्हॉट इज द युनिट ऑफ व्हेलॉसिटी कॉन्स्टंट K फॉर द थर्ड ऑर्डर रिॲक्शन. और हायर ऑर्डर रिॲक्शन पॉसिबल नसतात, पण इथं MCQज मध्ये असा प्रकारचा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तर n म्हणजे त्या ऑर्डरची व्हॅल्यू पुट करायची आणि त्यावरून व्हेलॉसिटी कॉन्स्टंट Kचे युनिट हे डिटरमाइन करायचंय. समजलंय सर्वांना? देन नेक्स्ट, consider about the examples of third order reaction. थर्ड ऑर्डर रिॲक्शनची एक्झाम्पल्स. तर आपण पाहिलं की थर्ड ऑर्डर रिॲक्शन म्हणजे काय? तर दीज आर द रिॲक्शन्स इन विच 3 molecules of the reactant takes part in the reaction. That determines the rate of reaction. फक्त 3 मोलिक्युल रिॲक्शन मध्ये भाग घेतात असं नाही, तर या तिन्ही मोलिक्युल्स वरती रिॲक्शनचा रेट डिपेंड असतो. दॅट इज नोन ॲज द थर्ड ऑर्डर रिॲक्शन. आणि मग तुम्हाला माहिती आहे की रिॲक्शन घडून येण्यासाठी आपण इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये पाहिलंय की सम दॅट मोलिक्युल मस्ट पजेस द सम अमाऊंट ऑफ एनर्जी, दॅट इज द एनर्जी ऑफ ऍक्टिव्हेशन. म्हणजे कोणतीही रिॲक्शन जर घडून यायची असेल तर रिॲक्टंट, आता लॅबोरेटरीमध्ये तुम्ही एक्सपेरिमेंट करता त्यावेळी मिथिल ॲसिटेट एका बॉटलमध्ये घेतलेलं आहे आणि HCl, किंवा नेहमीच एक्झाम्पल घ्या तुम्ही सेकंड ऑर्डर रिॲक्शनचा एक्सपेरिमेंट करत असता. KI आणि K2SO8 हे 2 रिॲक्टंट असतील तर 2 बॉटल्स तुम्ही तयार करता, KI आणि K2SO8. मग या दोन्ही बॉटल जोपर्यंत मिक्स करत नाही तोपर्यंत रिॲक्शन सुरू होत नाही. मग मिक्स केल्यानंतर काय ऍक्च्युअली होतं, तर जे KIचं सोल्युशन आहे त्याच्यामध्ये KIचे मोलिक्युल आहेत, जे पोटॅशियम पर सल्फेटचं सोल्युशन आहे त्याच्यामध्ये पोटॅशियम पर सल्फेटचे मोलिक्युल्स आहेत. आणि ज्यावेळी तुम्ही दोन्ही सोल्युशन मिक्स करता त्यावेळी these molecules react with each other, म्हणजे they approach with each other, collides with each other in proper orientation, and only the effective collision results in the reaction. इफेक्टिव्ह कोलिजन म्हणजे काय, तर कोणती कोलिजन्स इफेक्टिव्ह असतात, तर ज्यावेळी तुम्ही दोज मोलिक्युल which possess the minimum amount of energy, that is known as the energy of activation, they produce the effective collision and get converted into the product. म्हणजे आपण पाठीमागच्या लेक्चरला पाहिले की ज्याच्यामध्ये तो एनर्जी बॅरियर क्रॉस करण्या एवढी एनर्जी आहे
तेवढेच मॉलिक्यूल रिॲक्ट होतात आणि ते प्रॉडक्ट मध्ये काय होतात, कन्वर्ट होतात. बाकीचे मॉलिक्यूल मात्र तसेच राहतात. मग आता सेकंड 0 ऑर्डर रिॲक्शन असेल, सेकंड ऑर्डर रिॲक्शन असेल, थर्ड ऑर्डर म्हणजे काय, 3 मॉलिक्यूल. सेकंड ऑर्डर मध्ये जास्त कोलिजन्स होतील आणि थर्ड ऑर्डर म्हणजे 3, त्याच्या 3 मॉलिक्यूल एकत्र येऊन कोलाइड झाले पाहिजेत, त्याच्यामध्ये थोडासा कोलिजनचा रेट आणखी कमी होईल. म्हणजे some few reactions are third order reaction. आणि if we consider majority of the reactions, third order reactions are in the gaseous state. Let us consider the examples of this third order reaction. Formation of nitrogen dioxide. Reaction is represented here, that is twice NO in gaseous state plus oxygen in gaseous state gives twice NO2 gas. आता बघा, इथं 2 NO चे मॉलिक्यूल आहेत, एक ऑक्सिजनचा मॉलिक्यूल आहे, दे प्रोड्यूस द प्रॉडक्ट, दे रिॲक्ट विथ इच अदर अँड फॉर्म्स द प्रॉडक्ट. आणि रेट ऑफ रिॲक्शन म्हणजे dx/dt इज प्रोपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ NO स्क्वेअर आणि O. म्हणजे स्क्वेअर म्हणजे त्याची पॉवर, कॉन्सन्ट्रेशन टर्मची पॉवर आली 2, याची कॉन्सन्ट्रेशन टर्मची पॉवर 1, 2 + 1 दॅट इज 3. ओव्हरऑल ऑर्डर ऑफ रिॲक्शन इज 3. दॅट इज द थर्ड ऑर्डर रिॲक्शन. दुसरे एक्झाम्पल आपण पाहूया इथं, फॉर्मेशन ऑफ नायट्रोसिल क्लोराइड किंवा नायट्रोसिल ब्रोमाइड. तर इथं पण ट्वाइस NO प्लस Cl2 गॅस. आता ट्वाइस NO म्हणजे 2 मॉलिक्युल्स NO चे आहेत आणि Cl2 गॅस, क्लोरीन हा एकच मॉलिक्युल आहे. तुम्हाला माहित आहे की Cl हा सिंगल ॲटम आहे, Cl2 हा मॉलिक्युल आहे. क्लोरीनचा ॲटम Cl आणि क्लोरीनचा एक मॉलिक्युल म्हणजे Cl2. जसं हायड्रोजनचा एक ॲटम H आणि हायड्रोजनचा मॉलिक्युल H2. तर इथं 2 मॉलिक्युल NO चे, एक मॉलिक्युल क्लोरीनचा, दे फॉर्म ट्वाइस NOCl. दॅट इज ऑल्सो थर्ड ऑर्डर रिॲक्शन. म्हणजे या तिन्ही मॉलिक्युलच्या कॉन्सन्ट्रेशन वरती रेट डिपेंड आहे. रेट लॉ इक्वेशन मध्ये NO चा स्क्वेअर इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ Cl आहे, दॅट इज इट इज ऑल्सो थर्ड ऑर्डर रिॲक्शन. दुसरे एक्झाम्पल आपण पाहिलं, ट्वाइस NO प्लस Br2 गिव्स ट्वाइस NOBr. तर ही सुद्धा काय, थर्ड ऑर्डर रिॲक्शन आहे. लेट अस कन्सिडर द रिॲक्शन बिटवीन नायट्रिक ऑक्साइड अँड हायड्रोजन. नायट्रिक ऑक्साइड आणि हायड्रोजन याच्यामधले रिॲक्शन आपण कन्सिडर केली. ट्वाइस NO प्लस H2 गिव्स N2O प्लस H2O. दिस इज द थर्ड ऑर्डर रिॲक्शन. 2 मॉलिक्युल्स आहेत NO चे, एक मॉलिक्युल हायड्रोजनचा आहे, दॅट इज द थर्ड ऑर्डर रिॲक्शन. Next, consider the third order reaction. Example of third order reaction in solution. That is the reduction of ferric chloride with stannous chloride. Ferric chloride म्हणजे आयनची व्हॅलेन्सी किती असते, फेरिक मध्ये 3+, that is twice FeCl3 aqueous plus SnCl2 aqueous gives twice FeCl2 ferrous chloride and stannic chloride SnCl4. म्हणजे इथं फेरिकचं रिडक्शन हे फेरस मध्ये झालं आणि स्टॅनसचं काय झालं, ऑक्सिडेशन झालं. 2 फेरिक क्लोराइडचे मॉलिक्यूल, एक स्टॅनस क्लोराइडचा मॉलिक्यूल, इट गिव्स द 2 molecules of ferrous chloride and 1 molecule of stannic chloride. That is, the reaction is third order reaction. Also, another examples, there are also many examples. That is the reaction between benzoyl chloride and alcohol in ether solution. These are the examples of the third order reaction. आणि तुम्हाला माहित आहे थर्ड ऑर्डर रिॲक्शन म्हणजे रिॲक्शन चा रेट हा 3 मॉलिक्युल्सच्या कॉन्सन्ट्रेशन वरती डिपेंड असतो. दॅट इज द थर्ड ऑर्डर रिॲक्शन. म्हणजे फक्त 3 मॉलिक्युल रिॲक्शन मध्ये भाग घेतात असं नाही, तर तुम्ही तिथं हे मेन्शन केलं पाहिजे की तिन्ही रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशन वरती रेट ऑफ रिॲक्शन डिपेंड असतो. दॅट इज नोन ॲज द थर्ड ऑर्डर रिॲक्शन. दिस इज अबाउट द एक्झाम्पल्स ऑफ द थर्ड ऑर्डर रिॲक्शन. मग जर आपण इथं पाहिलं
तर मेनी ऑफ द रिॲक्शन म्हणजे आतापर्यंत आपण हा वेगवेगळा स्टडी केला, 0 ऑर्डर रिॲक्शन, फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, सेकंड ऑर्डर रिॲक्शन, थर्ड ऑर्डर रिॲक्शन. आणि याच्यामध्ये ह्या रिॲक्शन या स्ट्रेट फॉरवर्ड आहेत, म्हणजे एकाच सिंगल स्टेप मध्ये घडून येत आहेत. मग आणखी एक तुम्हाला सूचना सांगायची होती. आपली वायसी फेअर आहे आणि त्याच्यासाठी तसंच अल्केमीची फायनल क्विजचा राऊंड आहे. त्याच्यासाठी अँकरिंग साठी जरा उत्स्फूर्तपणे नावं द्यायचे आहेत. तुम्ही TYBSC चे विद्यार्थी आहात आणि आपल्या ज्या डिपार्टमेंटच्या ऍक्टिव्हिटीज असतात त्या ऍक्टिव्हिटीज मध्ये तुम्ही अगदी उत्स्फूर्तपणे भाग घेतला पाहिजे. आपल्या या ऍक्टिव्हिटीज या ऑनलाईनच होणार आहेत आणि आपल्याला अँकरिंगसाठी एक काही नावं पाहिजेत, तर तुम्ही उत्स्फूर्तपणे द्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला काही कोणाला कंपल्शन करायचं नाही, पण ज्यांच्याकडे ती कला आहे ती तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता आणि आपला जो इव्हेंट आहे तो जास्तीत जास्त सक्सेसफुल कसा होईल या दृष्टीने आपण प्रत्येकाने त्याच्यामध्ये काही ना काही भाग घेतला पाहिजे. लास्ट राऊंड आपला जो आहे अल्केमीचा त्याची एक क्विज साठी आपल्याला विद्यार्थी हवेत. तर ते उत्स्फूर्तपणे नावं द्यायचे आहेत. आपण जे विद्यार्थी सिलेक्ट केलेले आहेत ते नंतर त्यांनीही व्यवस्थित तयारी करायची आहे क्विज साठी. आणि नंतर वायसी फेअर एक आपल्याकडे आहे, त्याचीही तुम्हाला नोटीस येईल. तर डिपार्टमेंटची ही ऍक्टिव्हिटी आहे आणि तुम्ही सर्वांनी त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थितपणे म्हणजे पार्टिसिपेशन केलं. ऑनलाईनच आपल्याला हे करायचंय, तर ही इव्हेंट आपला चांगला सक्सेसफुल होईल या दृष्टीनं सर्वांनी त्याच्यामध्ये मनापासून भाग घ्या. देन नेक्स्ट लेट अस कन्सिडर, आपण काय म्हणत होतो की या ज्या रिॲक्शन्स आहेत या रिॲक्शन या स्ट्रेट फॉरवर्ड आहेत. म्हणजे जसे आपण फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, सेकंड ऑर्डर रिॲक्शन किंवा थर्ड ऑर्डर रिॲक्शन्स या कन्सिडर केल्या तर या रिॲक्शन या स्ट्रेट फॉरवर्ड आहेत. मग व्हॉट इज अबाउट द कॉम्प्लेक्स रिॲक्शन, म्हणजे जर ऑर्गॅनिक रिॲक्शन्स आपण बऱ्याचशा पाहिल्या तर ऑर्गॅनिक रिॲक्शन्स मध्ये या सिंगल स्टेप मध्ये घडून न येता दिस रिॲक्शन टेक्स प्लेस इन नंबर ऑफ स्टेप्स. म्हणजे किंवा जी रिॲक्शन आपल्याला नायट्रेशन आपण केलं, ऑर्गॅनिक सबस्टन्स सबस्ट्रेट घेतला आणि त्याची नायट्रेशन रिॲक्शन कॅरी आउट केली तर ह्याच्यामध्ये काय होतं, देर इज द फॉर्मेशन ऑफ डिफरंट प्रॉडक्ट्स, दॅट इज द ऑर्थो, पॅरा आणि मेटा. आणि मग याच्यामध्ये जास्तीत जास्त पर्सेंटेज कुठल्या प्रॉडक्टचे मिळालेलं आहे दॅट इज द मेन केमिकल रिॲक्शन. पण काही प्रमाणात ऑर्थो समजा पॅरा हा जास्त प्रमाणात मिळाला दॅट इज मेन केमिकल रिॲक्शन, पण ऑर्थो आणि मेटा प्रॉडक्ट पण मिळतो आणि दॅट इज द व्हॉट इज अबाउट दॅट दीज आर द साइड reaction, and we have to consider this reaction which takes place along with the main chemical reaction, and such reactions are known as the simultaneous reaction. The simultaneous reaction म्हणजे काय, तर आपण पाहिले की the first, second and third order reactions are only few reactions which are straightforward. पण काही वेळा काय होतं, there are some side reactions which takes place along with the main chemical reaction. म्हणजे ही जी मेन केमिकल रिॲक्शन आहे त्या केमिकल रिॲक्शन बरोबरच काही साइड रिॲक्शन सुद्धा घडून येतात. अँड सच रिॲक्शन्स आर नोन ॲज द सायमल्टेनियस रिॲक्शन. म्हणजे सायमल्टेनियस रिॲक्शन म्हणजे काय, दीज आर द रिॲक्शन्स विच टेक्स प्लेस अलॉंग विथ द मेन केमिकल रिॲक्शन आर नोन ॲज द सायमल्टेनियस रिॲक्शन. आणि त्यामुळे काय होतं, तर रेट डिटरमाइन करण्यासाठी अडचणी येतात. सच रिॲक्शन्स प्रोसीड इन ए सिरीज ऑफ स्टेप्स, म्हणजे नंबर ऑफ स्टेप्स मध्ये अशा रिॲक्शन्स घडून येतात इन्स्टेड ऑफ ए सिंगल स्टेप, अँड देअरफॉर द रेट ऑफ ओव्हरऑल रिॲक्शन इज इन अकॉर्डन्स विथ द स्टॉइचियोमेट्रिक इक्वेशन फॉर दॅट रिॲक्शन. म्हणजे काही रिॲक्शन मध्ये आता आपण ज्या रेट डेरिव्हेशन साठी रिॲक्शन वापरल्या त्याच्यामध्ये सिंपल रिॲक्शन कन्सिडर केलेल्या होत्या, पण जर आपण काही रिॲक्शन कन्सिडर केल्या तर समजा पॅरलल रिॲक्शन
किंवा अपोजिंग रिॲक्शन, नंबर ऑफ स्टेप्स मध्ये घडून येणाऱ्या रिॲक्शन. तर मग त्याच्यामुळे काय होतं, ओव्हरऑल रेट ऑफ रिॲक्शन वरती थोडासा इफेक्ट होतो. अँड देअरफोर it causes some disturbing factors in determining the rate of reaction. Simultaneous occurrence of simultaneous reaction causes the disturbing factors in the derivation of the rate equation. It affects the overall rate of the reactions. What are such simultaneous reaction? These are the different types of the simultaneous reactions which occurs along with the main chemical reaction, and these reactions are opposing reaction, parallel reaction, consecutive reaction and chain reaction. हे 4 types आहेत simultaneous reaction चे. Let us consider one by one. प्रत्येक टाइप आपण बघूया. That is the opposing or reversible or counter reaction. आता अपोजिंग रिॲक्शन किंवा रिव्हर्सिबल रिॲक्शन किंवा काउंटर रिॲक्शन म्हणजे काय, तर या रिॲक्शन मध्ये एखादा रिॲक्टंट त्या रिॲक्शन मध्ये भाग घेतोय आणि प्रॉडक्ट देतो, आणि काही वेळाने काय होतं, प्रॉडक्ट रिॲक्ट बॅक टू गिव्ह द ओरिजिनल रिॲक्टंट, म्हणजे रिव्हर्सिबल रिॲक्शन. दॅट इज नोन ॲज द अपोजिंग रिॲक्शन ऑर काउंटर रिॲक्शन. आता याचा रेट डिटरमाइन करताना आपल्याला अडचण येऊ शकते, कारण ए रिॲक्ट झाला आणि त्याच्यापासून बी मिळाला, पण बी तसाच राहिलेला आहे का, तर बी सुद्धा काही वेळाने बॅक रिॲक्ट झाला आणि ओरिजिनल रिॲक्टंट त्याने दिला. म्हणजे रिझल्टंट रेट ऑफ प्रोडक्शन ऑफ बी काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन मायनस रेट ऑफ बॅकवर्ड रिॲक्शन करावं लागेल. म्हणजे अपोजिंग रिॲक्शन किंवा रिव्हर्सिबल रिॲक्शन किंवा काउंटर रिॲक्शन म्हणजे काय, these are the reactions in which the products of a chemical change react back to form the original reactants are known as the opposing or reversible or counter reaction. याच्यामध्ये काय होतं, प्रॉडक्ट जो फॉर्म झालेला आहे तो बॅक रिॲक्ट होतो टू गिव्ह द ओरिजिनल रिॲक्टंट, दॅट इज नोन ॲज द reversible or opposing or counter reactions. Let us consider a simple opposing reactions in which both the reactants are of first order. एक साधी केस आपण कन्सिडर करूया की फॉरवर्ड रिॲक्शन आणि बॅकवर्ड रिॲक्शन दोन्ही रिॲक्शन्स या फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन्स आहेत. रिॲक्शन कॅन बी रिप्रेझेंटेड ॲज, ए हा आपला रिॲक्टंट आहे, तो रिॲक्ट झाला आणि बी तयार झाला. फॉरवर्ड रिॲक्शन इट इज हाफ हेडेड एरो दाखवलेला आहे, आणि KF इज द व्हेलॉसिटी कॉन्स्टंट फॉर फॉरवर्ड रिॲक्शन. काही वेळाने काय होतं, जसं बीचं कॉन्सन्ट्रेशन वाढत जातं तसं बी पण रिॲक्ट बॅक होतो आणि गिव्ह द ओरिजिनल रिॲक्टंट. मग KB इज द रेट कॉन्स्टंट फॉर बॅकवर्ड रिॲक्शन. दिस इज द रिप्रेझेंटेशन ऑफ द रिव्हर्सिबल रिॲक्शन. But let us consider a simple opposing reaction in which ह्या दोन्ही रिॲक्शन या फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन आहेत, म्हणजे एकाच रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशन वरती रेट ऑफ रिॲक्शन डिपेंड आहे. फॉरवर्ड रिॲक्शनचा रेट हा ए या रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशन वरती डिपेंड आहे. बॅकवर्ड रिॲक्शनचा रेट हा बी या रिॲक्टंटच्या कॉन्सन्ट्रेशन वरती डिपेंड आहे. इनिशियली द रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन इज व्हेरी लार्ज which decreases with passage of time. इनिशियली हा रेट जास्त का असतो, तर इनिशियली एचं कॉन्सन्ट्रेशन जास्त असतं, आणि जसं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे तसं रेट पण जास्त असतो. कारण तुम्हाला माहित आहे लॉ ऑफ मास ऍक्शन नुसार रेट ऑफ रिॲक्शन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टिंग सबस्टन्सेस ऍट दॅट मोमेंट. सुरुवातीला याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे म्हणजे रेट ऑफ रिॲक्शन सुद्धा जास्त असतो. As time passes, this rate goes on decreasing. कॉन्सन्ट्रेशन कमी कमी होत जातं तसा रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन डिक्रीज होतो. मग आता काय होतं, तर द रेट ऑफ बॅकवर्ड ऑर रिव्हर्स रिॲक्शन इज 0. सुरुवातीला बॅकवर्ड रिॲक्शनचा रेट 0 असतो, कारण का, तर इथं काही प्रॉडक्ट तयार झालेला नाही म्हणजे त्याचा रेट 0 असणार.
पण जसजसा वेळ होत जाईल तसं काय होतं, बीचं प्रमाण वाढत जातं. बी जे तयार झालेलं आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन वाढत जातं आणि ॲज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी गोज ऑन इन्क्रीजिंग, rate of backward reaction also increases with passage of time. म्हणजे हा फॉरवर्ड रिॲक्शनचा रेट डिक्रीज होत जातो विथ पॅसेज ऑफ टाइम आणि बॅकवर्ड रिॲक्शनचा रेट इन्क्रीजेस ॲज टाइम पासेस. काही वेळाने काय होतं, ए स्टेज इज रिचड वेन टू रेट्स बिकम्स इक्वल. दोन्ही रेट्स इक्वल होतात काही वेळानंतर. दोन्ही रेट्स म्हणजे कोणते, तर रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन अँड रेट ऑफ बॅकवर्ड रिॲक्शन बिकम्स इक्वल. अँड वी से दॅट इक्विलिब्रियम स्टेट इज अटेन. इथं इक्विलिब्रियम स्टेट अटेन झालेले आहे असं आपण म्हणतो. दिस सिच्युएशन इज कॉल्ड द केमिकल इक्विलिब्रियम. हे काय, केमिकल इक्विलिब्रियम, अँड इट इज डायनॅमिक इन नेचर. दॅट इज ऑल द स्पेसिस आर रिॲक्टिंग ॲट द रेट at which they are being formed. A reaction of this type may be represented as, इथं मी सांगितलं आपण सिंपल केस कन्सिडर केलेले, ए गिव्ज बी, आणि दोन्ही फॉरवर्ड रिॲक्शन ॲज वेल ॲज बॅकवर्ड रिॲक्शन्स आर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. Kf is the velocity constant for forward reaction, Kb is the velocity constant किंवा rate constant for backward रिॲक्शन. मग ओव्हरऑल रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ बी म्हणजे किती प्रॉडक्ट तयार झालेला आहे ओव्हरऑल, यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर बी इथं फक्त तयारच झालेलं नाही तर बॅकवर्ड रिॲक्शन मध्ये बी कंझ्युम होऊन ए मिळालेलं आहे ओरिजिनल रिॲक्टंट. म्हणजे ओव्हरऑल रेट ऑफ फॉर्मेशन ऑफ बी जर आपल्याला काढायचं असेल तर काय करावं लागेल, रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन मायनस रेट ऑफ backward reaction. That is overall rate of reaction of formation of B is equal to rate of forward reaction minus rate of backward reaction. आणि मग हेच आपण इथं रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन आणि रेट ऑफ बॅकवर्ड रिॲक्शन साठी इक्वेशन ऑब्टेन केलेले. आता प्रत्येक वेळी आपण जे कॉन्सन्ट्रेशन कन्सिडर करतो, इनिशियल कॉन्सन्ट्रेशन रिॲक्टंटचं, आपला रिॲक्टंट आहे ए आणि त्याचं इनिशियल कॉन्सन्ट्रेशन आहे स्मॉल ए. आफ्टर टाइम टी एक्स मोल्स ऑफ ए हॅज डिकम्पोज टू फॉर्म बी. म्हणजे टाइम टी मध्ये एक्स एवढा प्रॉडक्ट मध्ये कन्वर्ट झाला. म्हणजे नेहमीप्रमाणे द कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए आफ्टर टाइम टी इज ए मायनस एक्स. एचं कॉन्सन्ट्रेशन किती झालं टाइम टी नंतर, ए मायनस एक्स झालं, अँड दॅट ऑफ बी विल बी एक्स. मग त्या टाइमला जर आपल्याला रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन आणि रेट ऑफ बॅकवर्ड रिॲक्शन साठी इक्वेशन ऑब्टेन करायची असतील तर अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ मास ऍक्शन, रेट ऑफ रिॲक्शन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टिंग सबस्टन्सेस ऍट दॅट मोमेंट. म्हणजे रेट आपण dx बाय dt ने दाखवतो. फॉरवर्ड साठी इथं आपण एफ वापरलेलं आहे. म्हणजेच काय, दिस इज द रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन इज इक्वल टू kf इंटू ए मायनस एक्स. एचं टाइम टी ला कॉन्सन्ट्रेशन आहे ए मायनस एक्स आणि kf हा प्रोपोर्शनॅलिटी कॉन्स्टंट आहे, दॅट इज द रेट कॉन्स्टंट और velocity constant for that particular reaction. This is the equation for the rate of forward reaction. Similarly, rate of backward reaction. Backward reaction मध्ये काय होत आहे, तर B react back होतोय to produce the original reactant A. मग बॅकवर्ड रिॲक्शनचा रेट जर आपल्याला काढायचं असेल तर बीचं कॉन्सन्ट्रेशन कन्सिडर केलं पाहिजे. आणि बीचं कॉन्सन्ट्रेशन किती तयार झाले टाइम टी नंतर, एक्स एवढा प्रॉडक्ट बी तयार झालेला आहे. म्हणजे त्या टाइमला त्याचं कॉन्सन्ट्रेशन आहे एक्स. मग त्याचा जर व्हेलॉसिटी आपल्याला काढायची असेल किंवा रेट काढायचे असेल तर लॉ ऑफ मास ऍक्शन नुसार dx by dt b represent the backward and is equal to kb into x. Proportionality sign आपण रिमूव्ह केलाय. kb is the velocity constant for backward reaction and x is the concentration at time t. टाइम t ला असणार प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन आहे x. दिस इज द रेट ऑफ बॅकवर्ड
रिॲक्शन. समजले हे दोन्ही रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन अँड रेट ऑफ बॅकवर्ड रिॲक्शन. याच्यामध्ये काय अडचण नाही ना? रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन आणि रेट ऑफ बॅकवर्ड रिॲक्शन काय अडचण आहे का? बोला. काय इक्वेशन मिळालं रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन साठी? हा, मनीषा फक्त सांगते, बाकीचे काही बोलत नाहीत. dx बाय dt फॉरवर्ड इज इक्वल टू काय इक्वेशन मिळालं? kf इंटू a मायनस एक्स आणि dx बाय dt बॅकवर्ड इज इक्वल टू kb इंटू एक्स. मग इक्विलिब्रियमला काय होतं? ऍट इक्विलिब्रियम दोन्ही रेट वेगवेगळे असतात का इक्वल होतात इक्विलिब्रियमला? बोला, कोणीही बोलत नाही. ऍट इक्विलिब्रियम व्हॉट हॅपन्स? दोन्ही रेट सेम होतात का वेगवेगळे असतात फॉरवर्ड आणि बॅकवर्ड रिॲक्शनचा? मॅडम जॉईन झालाय का? हो, जॉईन झाले मॅडम. बर बर, ठीक आहे. मुलं काही सांगत नाहीत बघा. हो ना, काय सांगायचं. हा, फक्त हिरवे बोलते आणि ठराविक चॅट बॉक्स मध्ये पण आन्सर देतात, बाकी काही बोलत नाहीत. ठीक आहे, मी लेफ्ट होते. मॅडम आलेले आहेत. थँक्यू मॅडम. ओके, थँक्यू मॅडम. So good afternoon one and all. Is my sound is audible for all the students? माझा आवाज येतोय का प्रत्येकाला ऐकू क्लिअर? येस मॅम. ओके. तर मला सांगा पहिल्यांदा ISC ची एक्झाम तुम्हाला ऑर्गॅनिक पेपर कसा दिला गेला? चांगला गेला का अवघड गेला? येस. प्रश्न सॉल्व करता आले का ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे? काय विचारते मी तुम्हाला? काय झालं? आता तरी सगळ्यांचा आवाज आलता. आता ISC 1 कशी गेली विचारत. टेक्निकल तुम्हाला काय प्रॉब्लेम आले का? कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांना ISC मध्ये प्रॉब्लेम आले रे? त्यांनी जरा हँड राईज करा त्यांचे. त्यांचा पेपर सबमिट झाला नाही किंवा क्वेश्चन दिसले नाहीत, असं काही आलं का डिव्हिजनच्या विद्यार्थ्यांना अडथळा काही ISC 1 देताना? कुणाला काही प्रॉब्लेम नाही आला? येस. मी काय विचारते तुम्हाला? सगळ्यांना व्यवस्थित ISC देता आली का? माझा आवाज तर येतोय का तुमच्यापर्यंत व्यवस्थित क्लिअर? धनश्री खराडे आहे का? मग तुम्हाला मी काय विचारलं, तुम्हाला ISC देताना काही प्रॉब्लेम आला का? टेक्निकली काही तुम्हाला अडचण आली आहे का ISC 1 देताना? नाही. कुठल्याच विद्यार्थ्याला काही प्रॉब्लेम आला नाही? काही जणांना आला होता इंडस्ट्रीयलच्या पेपरला. ऑर्गॅनिकचे विचारते, मला इंडस्ट्रियलच्या पेपरचं काही घेणं देणं नाही. मी कुठला पेपर शिकवते? ऑर्गॅनिक केमिस्ट्री पेपर शिकवते. ऑर्गॅनिक केमिस्ट्री मध्ये तुम्हाला कुठली रिॲक्शन दिसली नाही किंवा काय असं काय आलंय का तुम्हाला अडचण? नाही. कुणालाच नाही आलेली? मी परत एकदा विचारते, कुठल्याही विद्यार्थ्याला ऑर्गॅनिक पेपरचा सॉल्व्ह करताना ISC 1 चा कुठलाही प्रॉब्लेम आलेला नाही, असंच आहे ना? येस. तर आता तुम्हाला महानवर मॅडमने सांगितलेलंच आहे की आपल्याकडं वायसी फेअर ऍक्टिव्हिटी जी आहे ती वायसी फेअर ऍक्टिव्हिटी दरवर्षी तुम्हाला माहिती असेल की तुम्ही FY मध्ये बघितलं असेल की आपली ती ऍक्टिव्हिटी कशी असायची. आपल्या कॉलेजच्या कॅम्पसमध्ये आपण ऑफलाईन ऍक्टिव्हिटी घ्यायचं, म्हणजे सगळे विद्यार्थी तिथं काय करायचे, स्टॉल मांडायचे. म्हणजे आपल्या डिपार्टमेंटला जे जे प्रोडक्ट केले जातात तयार
त्याला काय करायचं, त्याचा एक स्टॉल असायचा प्रत्येक डिपार्टमेंटचा, आणि त्याच्यामध्ये आपला केमिस्ट्रीचा डिपार्टमेंटचा एक खूप चांगला स्टॉल असायचा. आणि त्याच्यामध्ये आपण तुम्हाला डिप्लोमा कोर्सेस जे आहेत, तुम्हाला कुठले कुठले डिप्लोमा कोर्सेस झाले सांगा. फर्स्ट इयरला तुम्ही कुठला डिप्लोमा कोर्स केला? यस, कुठला डिप्लोमा कोर्स केला तुम्ही फर्स्ट इयरला? कोण सांगेल रे? तुम्हाला डिप्लोमा कोर्स कोणता झाला फर्स्ट इयरला? का झालाच नाही? झालाय का नाही? श्रुती जाधव, श्रद्धा कंसे आहेत का मी सगळ्या जागे? फिजिक्स होता डिप्लोमा कोर्स, केमिस्ट्री नव्हता. केमिस्ट्री नव्हता. बर, सेकंड इयरला तरी केमिस्ट्री होता का? नाही, फिजिक्सच आहे अजून पण. कुठनाचा केमिस्ट्री आहे रे? जरा हँड राईज करा. केमिस्ट्रीचा डिप्लोमा कोर्स घेतलेले विद्यार्थी आपल्या ए डिव्हिजन मध्ये. केमिस्ट्रीचा डिप्लोमा कोर्स फर्स्ट इयर, सेकंड इयर आणि थर्ड इयरला आहे. असे ए डिव्हिजनचे किती विद्यार्थी आहेत? मला जरा असं हात वर करा. त्यांनी हँड राईज करा पटदिशी लवकर. मला पुढे सूचना द्यायची आहेत आणि आपला सिलेबस चालू करायचा आहे. कोणच नाही ए डिव्हिजन मध्ये? एक जण. अजून? एकच विद्यार्थी अख्ख्या ए डिव्हिजन मध्ये केमिस्ट्रीचा डिप्लोमा कोर्स असलेला? 2 3 4 4 विद्यार्थी. फर्स्ट इयर, सेकंड इयर, थर्ड इयर तिन्ही वर्षी केमिस्ट्रीचा डिप्लोमा कोर्स आहे तुम्हाला, बरोबर? एवढे 4च विद्यार्थी त्या डिव्हिजन मध्ये? फर्स्ट इयरला कोणता कोर्स झाला तुमचा? फर्स्ट इयरला कोणता कोर्स झाला तुमचा? शीतल चौधरी सांग. कोण सांगेल मला फर्स्ट इयरला कोणता कोर्स झाला तुमचा? फर्स्ट इयरला आपला केमिस्ट्रीचा डिप्लोमा कोर्स आहे तो म्हणजे हाऊसहोल्ड केमिकलचा डिप्लोमा कोर्स आहे. सेकंड इयर डिप्लोमा कोर्स आपला तो कॉस्मेटिक्सचा आहे. आणि थर्ड इयरला आता तुम्हाला जो डिप्लोमा कोर्स आहे तो आपला कुठलाही परफ्यूमचा आहे. तर विद्यार्थी आपले म्हणजे हे सगळे प्रोडक्ट आहेत ते स्वतः लॅबमध्ये काय करतात, तयार करतात आणि त्याचा काय करायचे, ऑफलाईन असा सेल असायचा. पण आता तुमची ही जी ऍक्टिव्हिटी आहे ती ऑनलाईन होणार आहे आणि त्यासाठी विद्यार्थ्यांनी काय करायचं, त्या कोर्स कॉर्डिनेटरकडे त्यांची नावं द्यायची. म्हणजे ह्या वायसीपीआर ऍक्टिव्हिटीमध्ये जे इंटरेस्टेड आहेत की त्यांना त्यांचं मार्केट व्हॅल्यू म्हणजे आता इंटरनॅशनल ब्रँड तुम्हाला ह्या प्रोडक्टचा करता येणार आहे. म्हणजे आपण व्हर्च्युअली आपण आपला स्टॉल केमिस्ट्री डिपार्टमेंटचा या सेलिंग प्रोडक्टचा मांडणार आहोत. त्याच्यामध्ये आपण जे जे केमिकल तयार करतो, म्हणजे बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल हाऊसहोल्ड केमिकलमध्ये फिनाईल तयार करतात विद्यार्थी, त्यानंतर सॅनिटरी ऍसिड तयार करतात, त्यानंतर लिक्विड सोप तयार करतात, हँडवॉश तयार करतात, सॅनिटायझर तयार करतात. तर हे सगळे जे आपले नंतर एअर जेल तयार करतात, हे सगळे प्रोडक्ट स्वतः विद्यार्थी काय करतात, केमिस्ट्रीच्या लॅबमध्ये तयार करतात. आणि त्याचं काय करणार आहेत आपण, त्याचं ऍडव्हर्टायझिंग करून त्याला काय करणार, इंटरनॅशनल ब्रँड म्हणजे कॉलेजच्या वेबसाईटवरती तुम्हाला नेहमी असणार, म्हणजे अमेझॉनमध्ये तुम्ही टाकता रिक्वेस्ट की आम्हाला हे पाहिजे आहे. तसं आता कॉलेजच्या वेबसाईटवरती जे जे प्रोडक्ट कुणाला पाहिजे असतील ते तिथे काय करतील, रिक्वायरमेंट टाकतील आणि त्या पद्धतीनं ते रिक्वायरमेंट ज्या ज्या डिपार्टमेंटचे असेल ते डिपार्टमेंट काय करणार आहे, पूर्ण करून देणार आहे. अशा पद्धतीने ऑनलाईन आपण वायसीपीआरची ऍक्टिव्हिटी घेणार आहोत. तर त्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांनी त्यांची नावं द्यायची आहेत. त्यानंतर महानगराने तुम्हाला सांगितलं की आपली कॉलेजची बेस्ट प्रॅक्टिस जी असते ती म्हणजे अल्केमी आहे आणि त्याच्यामध्ये फायनल क्विज कॉम्पिटिशनचा राऊंड आपण घेणार आहोत. आता फायनल क्विज कॉम्पिटिशनचा जो राऊंड घेणार आहोत त्या राऊंडसाठी जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्यांची नावं डिस्प्ले होतीलच उद्या परवा 2 दिवसामध्ये. आपण काय करणार आहोत, FY चे 10 विद्यार्थी, SY चे 10 विद्यार्थी आणि TY चे 10 विद्यार्थी असे 30 विद्यार्थी फायनल सिलेक्ट केलेले आहेत. त्या 30 विद्यार्थ्यांची 10 टीम बनवणार आहोत. म्हणजे FY चा एक विद्यार्थी, SY चा एक आणि TY चा एक असे 3 विद्यार्थ्यांची एकत्र एक टीम बनणार. अशा 10 टीम काय होतील, तयार होतील आणि ह्या 10 टीमची परत आपण फायनल राऊंड घेणार आहोत. आणि यासाठी मग परत 3 राऊंड मध्ये त्यांचे क्विज कॉम्पिटिशन होणार आहे. पहिल्या राऊंड मध्ये त्यांना जनरल प्रश्न विचारले जातील, मल्टिपल चॉईस क्वेश्चन. त्याचं उत्तर जर त्या टीम ए ला जर विचारलं, 10 टीम असणार आहेत, एका टीमला विचारलं, त्या टीमला जर उत्तर देता आले नाही तर तो फक्त दुसऱ्या टीमला पास होईल. त्याच्यानंतरच्या तो परत पुढे कंटिन्यू पास होणार नाही. अशा पद्धतीने असे प्रश्न विचारले जातील पहिल्या राऊंड मध्ये. सेकंड राऊंड मध्ये रॅपिड फायर राऊंड असणार आहेत. म्हणजे प्रत्येक टीमला 5 प्रश्न विचारले जातील आणि त्या 5 प्रश्नांची उत्तरं त्या टीम मधल्या मेंबरने द्यायची आहेत.
असा हा सेकंड राऊंड असेल आपला क्विज कॉम्पिटिशनचा. आणि थर्ड राऊंड आहे तो म्हणजे याच्यामध्ये आपण इमेज प्रश्न विचारणार, म्हणजे पिक्चर टाईप प्रश्न विचारणार व्हर्च्युअल. याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही सायंटिस्ट फोटो दाखवला जाईल किंवा एखादं फॉर्म्युला दाखवला जाईल किंवा एखादं इन्स्ट्रुमेंट दाखवलं जाईल आणि त्याचं तुम्ही काय करायचं, नाव सांगायचं आहे असा प्रश्न असेल. आणि याच्यामध्ये हँड राईज करायचे आहेत, म्हणजे प्रत्येक टीमला विचारला जाणार नाही. तर याच्यामध्ये हा ऑप्शनल आहे, ज्याला उत्तर येते त्याने तो हँड राईज करायचा. ज्यानं पहिल्यांदा हँड राईज केला जाईल त्याला तो पहिल्यांदा विचारायची संधी मिळेल. त्यानं जर हँड राईज केला, प्रश्नाचं उत्तर चुकलं तर इथे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे, म्हणजे 5 मार्क त्याचे काय होतील, मायनस होतील. हँड राईज केला, उत्तर दिले नाही तरी सुद्धा 5 मार्क मायनस होणार. हँड राईज केला, उत्तर चुकलं तरी सुद्धा काय होणार, 5 मार्क काय होतील, मायनस होतील. अशा पद्धतीने आपण क्विज कॉम्पिटिशन ही घेणार आहोत. आणि साधारणतः 7 तारखेला किंवा 8 तारखेला आपली ही क्विज कॉम्पिटिशनची तारीख काय होते, फायनल होते. त्या दिवशी आपण क्विज कॉम्पिटिशन आणि आपले पोस्टर कॉम्पिटिशन घेणार आहोत. तर तुम्हाला आपल्या कांबळे सरांची नोटीस मिळालीच असेल की यासाठी पोस्टर प्रेझेंटेशनची आपण एक ऍक्टिव्हिटी घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही पोस्टर, तुम्हाला जे प्रोजेक्टला टायटल दिलेले आहे त्याच्या रिलेटेड तुम्ही पोस्टर काय करा, तयार करा. म्हणजे आपल्याला जरी आता कोविड पॅन्डेमिकची सिच्युएशन जर अशीच राहिली तर बऱ्याच वेळा तुम्हाला लॅबमध्ये येऊन काही काम करता येणार नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही जर पोस्टर थेरॉटिकल जर रिव्ह्यू टाईप जर पोस्टर तयार केलं तर तुम्हाला पुन्हा प्रोजेक्टचे मार्क्स देणं काय होईल, सोपं होईल. म्हणजे प्रोजेक्ट इव्हॅल्युएशन करणं काय होईल, सोपं होईल. तर त्यासाठी तुम्हाला जे प्रोजेक्टसाठी टायटल दिलेले आहे तुमच्या गाईडने, तर त्याच्या रिलेटेड तुम्ही पोस्टर करून या पोस्टर कॉम्पिटिशन मध्ये काय करायचं, आपला सहभाग नोंदवायचा आहे. ही झाली आपली कॉलेजची बेस्ट ऍक्टिव्हिटीज आहे त्याच्याबद्दलची सूचना. आता मला सांगा की यासाठी आपल्याला काही लागणार आहेत, व्हॉलंटियर लागणार आहेत. म्हणजे क्विज कॉम्पिटिशनसाठी अँकरिंग करण्यासाठी काही विद्यार्थी लागणार आहेत. तर जे विद्यार्थी इंटरेस्टेड आहेत त्या विद्यार्थ्यांनी जरा त्यांचा हँड राईज करायचा की बाबा ते क्वेश्चन विचारण्यासाठी विद्यार्थ्यांना इच्छुक आहेत. म्हणजे ते विद्यार्थीच हे सगळे क्वेश्चन वगैरे विचारणार विद्यार्थ्यांना, म्हणजे जे पार्टिसिपंट्स आहेत टीमला त्यांना क्वेश्चन विचारायचं काम सगळे विद्यार्थीच करणार आहेत. तर विद्यार्थी क्विज कॉम्पिटिशन मध्ये अँकरिंग करण्यासाठी किती विद्यार्थी इच्छुक आहेत डिव्हिजन ए मधले, जरा हँड राईज करा. त्यांनी जरा 5 मिनिटांमध्ये लवकर करायचं आहे, कारण आपल्याला परत आपला पुढचा टॉप पॉईंट एजंट आहे तो आपल्याला स्टडी करायचा आहे. चला सांगा. येस, कोण कोण इच्छुक आहे डिव्हिजन ए चे विद्यार्थी क्विज कॉम्पिटिशन मध्ये अँकरिंग करण्यासाठी? एक लक्षात घ्यावा, ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी ज्या आहेत ते तुमच्यासाठी ऑर्गनाईज केलेल्या आहेत. आणि तुम्ही जर तुमचा रिस्पॉन्स जर शून्य असेल तर मग ही ऍक्टिव्हिटी ऑर्गनाईज का आम्ही आमच्यासाठी करतोय का? तुम्ही जर ह्याच्यामध्ये काही रिस्पॉन्स दाखवत नसेल, तुम्ही जर प्रतिसाद तुमचा काही नसेल तर मग त्या ऍक्टिव्हिटी घेण्याला काही अर्थ नाही. आणि मला तर असं वाटतं की ही तुमची सगळ्यात वर्स्ट बॅच असेल. मी पहिल्यांदा अशी बॅच बघितली की विद्यार्थ्यांचा शून्य रिस्पॉन्स असतो कुठल्याही याला. काही जरी तुम्हाला सांगितलं तर त्याच्यासाठी तुमचा शून्य रिस्पॉन्स असतो. सांगा मला कोण पार्टिसिपेट इच्छुक आहे याच्यासाठी. मग मला कंपल्शन जर तुम्हाला केलं तर मग म्हणायचं नाही की आम्हाला इथं कंपल्शन होते म्हणून. विलिंगली मी आपले विचारते बाबा कोण इच्छुक आहे त्याच्यामध्ये पार्टिसिपेशन करण्यासाठी, कारण तुम्हाला पार्टिसिपेशनचं एक सेपरेट सर्टिफिकेट मिळणार आहे त्यासाठी. कोणी सुद्धा इच्छुक नाही अख्ख्या ए डिव्हिजन मध्ये, चांगली गोष्ट आहे. चॅटबॉक्स मध्ये सांगू नकोस, तोंडाने सांग मनीषा. मला चॅटबॉक्स मध्ये मेसेज केलेले बिलकुल आवडत नाही. तुम्हाला काय तोंड दिलं नाही? व्हिडिओ अनम्यूट करता येत तुम्हाला? मॅम आहे मी इंटरेस्टेड. मग चॅटबॉक्स मध्ये कशाला मेसेज टाकत असतीस? तुला सांगता येत नाही म्यूट करून, तुला अनम्यूट करून? तुझा चॅटबॉक्स मधला मेसेज मी वाचत बसू का? एक विद्यार्थ्यांनी फक्त इंटरेस्टेड आहे बघा. 150 जणांचा आपला क्लास आहे डिव्हिजन. बघा, तुम्हाला जर पार्टिसिपेशन करायचं असेल तर करा, अदरवाईज काही तुम्ही जरी भाग घेतला नाही म्हणून ती ऍक्टिव्हिटी होणार नाही असं नाही. तुम्हाला कॉन्फिडन्स व्हावा, तुमचा सेल्फ कॉन्फिडन्स बिल्डअप व्हावा, तुम्हाला स्टेजवरती बोलण्याची संधी मिळावी, यासाठी आम्ही तुम्हाला अँकरिंग दिलेलं असतं. तुम्हाला जर तुमची पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट जर करूनच घ्यायची नसेल तर त्याला तर आपण तरी काय करू शकत नाही, म्हणजे आम्ही लोक काय करू शकत नाही. तुम्हाला संधी दिलेली आहे तर त्या संधीचा फायदा तुम्हाला घेता येत नाही. ठीक आहे, जसं तुम्हाला जसं वाटत असेल तसं, मला काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, आपण आता आपला सिलेबस चालू करूयात. इन लास्ट लेक्चर वी हॅव डिस्कस दॅट इज द सिंथेटिक रिएजंट. विच सिंथेटिक रिएजंट्स वी हॅव डिस्कस्ड इन लास्ट लेक्चर? कुठले सिंथेटिक रिएजंट आपण बघितले मागच्या लेक्चरला? सांगा पटपट नाव त्याचे. आठवते का काय घेतले काय आपण मागच्या लेक्चरला ते? कुठले रिएजंट बघितले आपण लास्ट लेक्चरला?
का काही बघितलंच नाही? काय बघितलं का नाही? यस. Which reagents we have discussed in last lecture? Osmium tetroxide and dicyclohexyl carbamide. डायसायक्लोहेक्झिल कार्बोडिमाइड. डीडीसी झालेला आहे. डीडीक्यू झालाय का रे आपला रिएजंट? नाही. नाही झालेला? बघा बरं एकदा व्यवस्थित तुमच्या नोट्स मध्ये. डीसीसी आणि डीडीक्यू हे दोन्ही रिएजंट झाले असावेत. नाहीच झाले मॅडम, 4च झाले. कुठले कुठले झाले? कोणते कोणते रिजन स्टडी केले जरा सांगा. मग तुमची डिव्हिजन मागा आहे का? सांगा मला जरा कुठले कुठले रिजन डिस्कस केले आपण. लिथियम अल्युमिनियम हायड्राईड, हायड्राइड आणि निकेल. बर पुढं. ऑस्मियम पेरॉक्साइड आणि डीसीसी. ऑस्मियम टेट्रॉक्साइड आणि डीसीसी. डीसीसी झाला का डीडीक्यू झालेला आहे? डीसीसी DCC. झालं. डीसीसी. व्हॉट इज द लॉंग फॉर्म ऑफ द डीसीसी सांगा. डायसायक्लोहेक्झिल कार्बोडी. डायसायक्लोहेक्झिल कार्बोडिमाइड. व्हॉट इज ऍप्लिकेशन ऑफ दिस डीसीसी? ऍप्लिकेशन काय आहे डीसीसीचं? फॉर्मेशन ऑफ इस्टर इथर. डिहायड्रेशन. एस्टर फॉर्मेशन होतं म्हणजे डिहायड्रेशन. वॉटर मॉलिक्यूल काय होतं? रिमूव्ह होतो डीसीसी मुळे आणि तिथे काय होतं की एस्टर तयार होतात. सो दिस इज द मेन ऍप्लिकेशन ऑफ डीसीसी. नाउ नेक्स्ट रिएजंट that is the DDQ, that is the 2,3-dichloro 5,6-dicyano 1,4-benzoquinone. These reagents we have started to discuss. Let me share my screen first. Is my screen is visible? स्क्रीन दिसते का प्रत्येकाला? स्क्रीन दिसते का? येस मॅम. Okay, let's discuss that is the DDQ. Next reagents we have started to discuss, that is the DDQ. DDQ, what is the long form of the DDQ? That is the 2,3-dichloro 5,6-dicyano 1,4-benzoquinone. It is the long form of the, that is the DDQ. And what is the structure of this DDQ? Generally that is the 2,3-dichloro sorry 2,3-dichloro means that is the 2 number ला Cl, 3 number ला chlorine, त्यानंतर 5,6-dicyano CN and 1,4-benzoquinone.
माय साऊंड इज ऑडिबल. सॉरी फॉर द डिस्ट्रॅक्शन. माझा लॅपटॉप स्विच ऑफ झाला होता, डिस्चार्ज झाला होता, त्याच्यामुळं थोडस 2 मिनिटं व्यत्यय झाला. इज माय साऊंड इज ऑडिबल फॉर ऑल द स्टुडंट्स? Yes, ma'am. Okay, so let's start to discuss. That is the, if the screen is visible, is screen is visible for all the students? स्क्रीन दिसते का प्रत्येकाला? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay. So what is the DDQ? It is, that is the 2,3-dichloro. Next reagent we have started to discuss, that is the DDQ. DDQ चा लॉन्ग फॉर्म काय आहे? 2,3-dichloro 5,6-dicyano 1,4-benzoquinone. It is the long form of the DDQ, and the structure of this DDQ reagent, 2,3-dichloro means that is this is two chloro groups. These are the 2 cyano groups, and here that is the benzoquinone. So this is, that is the structure of, that is the 2,3-dichloro 5,6-dicyano benzoquinone. Because for this carbonyl here 1, this is the 2, this is the 3, this is the 4, this is the 5, and this is the 6. 2,3-dichloro 5,6-dicyano 1,4-benzoquinone. It is, that is the long form of the DDQ, and generally this reagent it is used for the aromatization, means that is the for the double bond that is the aromatic character introduced in the reactant. It is, that is the main application of this DDQ. Now let's discuss, that is the, it's a synthesis, how that is the DDQ is synthesized. Generally it's a very cheap synthesis, very easy method to synthesize this, is that is the DDQ reagents. What is the first method to synthesize? Generally this DDQ is synthesized from 1,4-benzoquinone. Benzoquinone पासून काय करतो आपण DDQ काय करतो, synthesis करतो. So this, that is the benzoquinone. It is treated with the hydrogen cyanide. When the benzoquinone is treated with the hydrogen cyanide, here there is a cyano group is substituted on the benzene ring, and there is formation of, that is the cyano compound. इथं काय होतं की सायनो कंपाऊंड, इथं काय होतं सायनो ग्रुप, इथं काय होतं सबस्टिट्यूट होतो. त्याच्यानंतर परत ह्याचं काय होतं, ऑक्सिडेशन होतं, आणि इथं हायड्रॉक्सी कंपाऊंड जे तयार झालेलं आहे त्याचं परत काय होतं, दॅट इज द कीटो कंपाऊंड तयार होतं. म्हणजे इथं काय होईल, ऑक्सिडेशन झाल्यानंतर इथं काय येईल तुमचा कीटोन येईल, C++ CN आणि CN. परत नंतर नेक्स्ट स्टेप काय होते की हे जे डायसायनो कंपाऊंड आहे त्याचं परत काय होतं की HCl बरोबर क्लोरिनेशन होतं. क्लोरिनेशन होताना दोन्ही ग्रुप ऍट ए टाइम होत नाही, तर पहिल्यांदा काय होतं की एकच ग्रुप काय होतो, क्लोरीनचा सबस्टिट्यूट होतो. एकच क्लोरीन काय होतं, सबस्टिट्यूट होतं. म्हणजे परत काय तयार होणार आहे, दॅट इज द CN CN CL OH OH. परत परत काय होतं की नेक्स्ट स्टेप काय होते, परत ऑक्सिडेशन होतं, आणि परत काय होतं की हायड्रॉक्सी ग्रुप जो आहे तो काय होतो, परत ऑक्सिडाइज होतो, आणि तिथं काय होतं, कीटोन तयार होतं. हा तुमचा काय येईल, CL CN, हा CN, आणि इथं काय होईल, क्लोरीन ग्रुप काय होईल, सबस्टिट्यूट होईल. परत अजून काय होतं, क्लोरीन HCl ची रिएक्शन होते इथं, आणि दुसरा जो हायड्रोजन आहे तो परत काय होतो, क्लोरीन काय होतं, रिप्लेस होतं, म्हणजे सबस्टिट्यूशन होते. परत इथं काय मिळणार आहे आपल्याला, क्लोरीन, इथं काय होईल OH OH, आणि इथं काय आहे आपलं CN ग्रुप आहे. त्यानंतर परत ह्याचं काय होणार, फायनल काय होईल, ऑक्सिडेशन होईल, आणि आपल्याला काय मिळेल, फायनल प्रोडक्ट आपल्याला मिळणार आहे तो म्हणजे 2,3-डायक्लोरो 5,6-dicyano benzoquinone. So this, that is the synthesis of DDQ reagent. समजलं का बघा सिंथेसिस कसं आहे रिएजंटचं. तर स्टार्टिंग मटेरियल कुठलं वापरतो DDQ सिंथेसिससाठी, बेन्झोक्विनोन वापरतात. बेन्झोक्विनोनची HCN बरोबर रिएक्शन केली हायड्रोजन सायनाइड बरोबर, तर 2 हायड्रोजन सायनाइड ग्रुपमध्ये रिप्लेस होतात आणि डायसायनो कंपाऊंड तयार होतं. त्याचं ऑक्सिडेशन केल्यानंतर परत तुम्हाला डायसायनो बेन्झोक्विनोन मिळतं. परत HCl बरोबर रिएक्शन केल्यानंतर आपल्याला काय मिळतं, डायक्लोरो बेन्झोक्विनोन मिळतं, आणि डायक्लोरो बेन्झोक्विनोन पहिल्यांदा काय मिळतं, ऑक्सिडेशन केल्यानंतर काय मिळेल, दॅट इज मोनोक्लोरो, मीन दॅट इज द डायसायनो क्लोरो बेन्झोक्विनोन मिळतं. परत नंतर HCl बरोबर रिएक्शन केल्यानंतर दोन्ही सेकंड हायड्रोजन आहे तो रिप्लेस होतो क्लोरीन, आणि आपल्याला काय मिळणार आहे, दॅट इज डायक्लोरो डायसायनो बेन्झोक्विनोन. सो दिस, दॅट इज द सिम्पलेस्ट मेथड टू सिंथेसाइज, दॅट इज द DDQ.
आता आपल्याला बघायचं आहे त्याचे म्हणजे ऍप्लिकेशन. हो दॅट इज दिस रिड्यूस फॉर द व्हेरियस ऍप्लिकेशन. त्याच्यामध्ये पहिलं ऍप्लिकेशन आहे ते म्हणजे अरोमाटायझेशन. पहिलं ऍप्लिकेशन काय आहे, सगळ्यात महत्वाचं ऍप्लिकेशन कोणतं आहे डीडीक्यू रिएजंटचं, तर अरोमाटायझेशन. अरोमाटायझेशन मध्ये काय होतं, त्याला फॉर एक्झाम्पल इथं आपण जर टेट्रालिन घेतलं, टेट्रालिन म्हणजे काय आपण आधी बघितलेलंच होतं, बेन्झिन रिंग आहे आणि ह्याच्यामध्ये काही अरोमाटायझेशन नाही. तर डीडीक्यू बरोबर आपण जेव्हा रिएक्शन करतो टेट्रालिनची, तेव्हा इथं काय होतं की इथं अरोमाटायझेशन येतं, म्हणजे डबल बॉन्ड काय होतो इंट्रोड्यूस होतो आणि आपल्याला काय मिळतं, दॅट इज नॅफ्थॅलिन. सो दिस दॅट इज द मेन ऍप्लिकेशन ऑफ डीडीक्यू रिएजंट, दॅट इज अरोमाटायझेशन. त्यानंतर सेकंड ऍप्लिकेशन आहे ते म्हणजे अँथ्रासिन. अँथ्रासिन डीडीक्यू बरोबर रिएक्शन केली तर इथं काय होतं, अरोमाटायझेशन होतं आणि आपल्याला काय मिळतं, दॅट इज that is the most important application of DDQ, that is aromatization. म्हणजे इथं काय होणार आहे, तर काय होईल, डबल बॉन्ड इथं काय होतात, म्हणजे डिहायड्रोजनेशन होणार. तिथले हायड्रोजन काय होतील रिमूव्ह होतील आणि इथं काय येईल, प्रत्येक ठिकाणी इथं हायड्रोजन रिमूव्ह होईल आणि इथं डिहायड्रेशन होऊन इथं काय होईल, अरोमाटायझेशन होणार. म्हणजे टेट्रालिनचं कसं झालं, इथं कशामध्ये झालं, नॅफ्थॅलिन मध्ये झालं. that is one of the most application of that is the DDQ reagent. त्यानंतर सेकंड ऍप्लिकेशन आहे ते म्हणजे ऑक्सिडेटिव्ह सायक्लायझेशन रिएक्शन. त्यानंतर दुसरं ऍप्लिकेशन कुठलं आहे, दॅट इज ऑक्सिडेटिव्ह सायक्लायझेशन. ऑक्सिडेटिव्ह सायक्लायझेशन मध्ये काय होतं, दिस इज दॅट इज द बेन्झिन रिंग. ऑक्सिडेटिव्ह सायक्लायझेशन डीडीक्यू मध्ये काय होतं, तर वॉटर मॉलिक्यूल काय होतो, रिमूव्ह होतो बघा इथं, आणि ही रिंग इथं काय होते, क्लोज होते आणि आपल्याला काय मिळतं, सायक्लायझर प्रोडक्ट मिळतं. So this that is the oxidative cyclization reaction. काय होणार आहे, इथं बेन्झिन रिंग, इथं हा OH आहे आणि इथला H वॉटर मॉलिक्यूल इथं काय होतो, रिमूव्ह होतो आणि इथं आपल्याला काय मिळतं, रिंग काय झालेली होते, क्लोज होते. यालाच काय म्हणतो आपण, ऑक्सिडेटिव्ह सायक्लायझेशन रिएक्शन. दुसरे एक्झाम्पल घेते म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. नेक्स्ट एक्झाम्पल, this compound is treated with the dicyclo 1,4-benzophenone. Here that is the cyclization takes place. आणि आता इथे बघा किती मेंबर आहेत, 1 2 3 4 5 6, म्हणजे इथं 5 मेंबरच्या ऐवजी काय होणार आहे, 6 मेंबरची रिंग काय होईल, फॉर्म होईल. 6 मेंबरची रिंग काय होईल, इथं फॉर्म होईल आणि हा तुमचा डबल बॉन्ड. सो दॅट इज द ऑक्सिडेटिव्ह सायक्लायझेशन रिएक्शन. दिस दॅट इज अनदर ऍप्लिकेशन ऑफ डीडीक्यू रिएजंट. त्यानंतर नेक्स्ट ऍप्लिकेशन आहे ते म्हणजे ऑक्सिडेशन ऑफ फिनॉल्स. नेक्स्ट ऍप्लिकेशन कोणतं आहे, दॅट इज ऑक्सिडेशन ऑफ फिनॉल्स. Next application of DDQ reagent, that is the oxidation of phenol. What happens in the oxidation of phenols? Generally, phenols are oxidized to form that is the dimer as a product. This is that is the dimethoxyphenol. OME. This dimethoxyphenol, when they treated with the DDQ, at that time there is that is the dimerization takes place, and the product formed it is this dimerizer product is formed when they reacted with the DDQ. This is that is the oxidation of phenol. Means that is the dimethoxyphenol when they treated with that is the DDQ reagent. Here is that is the oxidation of phenol takes place and here dimerizer product is given. आपल्याला काय मिळतो, इथे dimerizer product काय होतं मिळतो. So these are the main application of DDQ reagent. आता आपल्याला मी काही एक्झाम्पल तुम्हाला देणार आहे, तर त्याच्यामध्ये काय प्रोडक्ट मिळेल ते आपण तुम्ही काय करायचं मला सांगायचं आहे. When the cyclohexane is treated with the DDQ. The next example, सांगा. मी आता जनरली रिएक्शन लिहिले 2, त्या रिएक्शनचा प्रोडक्ट काय मिळेल ते तुम्ही सांगायचं. कोण सांगेल रे,
when the cyclohexane treated with the DDQ reagent. Yes. काय प्रोडक्ट मिळेल आपल्याला इथं? अरोमॅटायझेशन आहे, मेन ऍप्लिकेशन आहे अरोमॅटायझेशन रिएक्शन म्हणल्यानंतर काय होईल इथं? DDQ बरोबर सायक्लोहेक्झेन ट्रीट केल्यानंतर काय होईल सांगा? कोण सांगेल? डिहायड्रोजिनेशन होणार ना, इथला हायड्रोजन काय होतील? रिमूव्ह होतील आणि सायक्लोहेक्झेन इज कन्वर्टेड इनटू द बेन्झीन. सायक्लोहेक्झेन इज कन्वर्टेड इनटू द बेन्झीन. आता इथे सांगा डिकॅलिनी ट्रीटेड विथ द DDQ रिएजंट. Yes, when the decalin treated with the DDQ reagent, first that is a one ring. एका रिंग मध्ये पहिल्यांदा हायड्रोजनेशन होणार आहे, हायड्रोजन वाय रिमूव्ह होईल आणि आपल्याला काय मिळेल? दॅट इज अ टेट्रॅलिन. आणि त्याच्यानंतर परत DDQ बरोबर रिएक्शन झाल्यानंतर काय होईल? इथले पण हायड्रोजन रिमूव्ह होतील आणि आपल्याला काय मिळेल? नॅफ्थॅलिन. सो दीज आर दी ऍप्लिकेशन्स ऑफ DDQ रिएजंट. समजलं का बघा DDQ रिएजंटचे ऍप्लिकेशन्स आणि त्याचं सिंथेसिस? Yes, is there any doubt in the DDQ reagent? 2,3-dichloro, 5,6-dicyano, 1,4-benzoquinone. That is the long form of the DDQ, and the main application of DDQ reagent, that is aromatization. Is there any doubt in the DDQ reagent? समजलं का DDQ reagent बघा प्रत्येकाला? मनीषा दिवे, Yes, ma'am. काही डाऊट आहे का DDQ reagent मध्ये? No, ma'am. Okay, so let's start to discuss that is the next reagent from your syllabus, that is the diazomethane. आपण आता नेक्स्ट रिएजंट तुमच्या सिलेबस मधला डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे डायझोमिथेन. नेक्स्ट रिएजंट दॅट इज द डायझोमिथेन. Diazomethane means that is the two hydrogens from the methane is replaced by nitrogen. This is that is the molecular formula for the diazomethane, CH2N2. And the structure of this diazomethane, generally CH2 it is acts as a nucleophile. This is that is the structure of that is the diazomethane. CH2 हा काय होतो? न्यूक्लियोफाइल म्हणून काय होतो? ऍक्ट होतो. आणि बऱ्याच वेळा काय होतं की इलेक्ट्रॉन पेअर इथं होत नायट्रोजन वरती शिफ्ट होते आणि हा CH2 मायनस काय करतो? अट्रॅक्ट करतो आणि तिथे काय होतं? रिएक्शन होते. सो दिस इज दॅट इज द डायझोमिथेन. इट इज द टॉक्सिक गॅस. याचं नेचर कसं आहे? गॅसियस नेचर आहे. टॉक्सिक, इट इज द येलो कलर्ड गॅस. डायझोमिथेन हा टॉक्सिक येलो कलर्ड आणि एक्सप्लोजिव्ह गॅस आहे. इट इज दॅट इज द टॉक्सिक येलो कलर्ड एक्सप्लोजिव्ह गॅस. अँड जनरली इट इज प्रिपेअर्ड इन द इन सिटू. म्हणजे जेव्हा आपल्याला हे डायझोमिथेन वापरायचं असतं तेव्हा इन सिटू हे तयार करायचं रिएक्शनला तयार केलं जातं. आता कसं प्रिपरेशन करतात मग डायझोमिथेनचं? तर व्हेरी सिम्पलेस्ट मेथड टू सिंथेसाइज दिस डायझोमिथेन गॅस. एकदम सिंपल मेथड आहे डायझोमिथेन तयार करण्याची. कुठली मेथड आहे? तर जनरली एन नायट्रोसो युरिया, एन नायट्रोसो मिथिल युरिया मीन्स दॅट इज दिस इज दॅट इज द स्ट्रक्चर ऑफ युरिया. तुम्हाला माहित आहे की हे काय युरियाचं स्ट्रक्चर आहे. तर याच्यामध्ये दोन हायड्रोजन ॲटम्स आहेत, ते काय होतात? एक नायट्रोसो ग्रुपमध्ये रिप्लेस केला जातो आणि एक मिथिल ग्रुपमध्ये रिप्लेस केला जातो. याला काय म्हणणार आपण? एन नायट्रोसो मिथिल युरिया. एन नायट्रोसो मिथिल युरिया when the treated with the potassium carbonate K2CO3. 1 nitroso methyl urea when the treated with the potassium carbonate. At that time, in presence of ether, here there is formation of diazomethane, CH2N2 plus carbon dioxide is released plus water is formed plus there is formation of that is the potassium cyanate intermediate. C double bond O. So this that is the potassium cyanate intermediate इथं काय होतं? फॉर्म होतो. So this that is simplest method to synthesize diazomethane. How this diazomethane is synthesized? From that is the N nitroso methyl युरिया. इथं काय होईल? आता युरियाचे स्ट्रक्चर तुम्हाला माहित आहे. काय आहे युरियाचे स्ट्रक्चर? तर इथं NH2 C डबल बॉन्ड NH2 याच्यातले दोन हायड्रोजन जे आहेत ते दोन हायड्रोजन कसे रिप्लेस केले जातात? एक नायट्रोसो ग्रुपमध्ये रिप्लेस केला जातो आणि एक मिथिल ग्रुपमध्ये रिप्लेस केला जातो. म्हणजे याचं नाव काय होईल? एन नायट्रोसो मिथिल युरिया. This N nitrosomethyl area when treated with the potassium carbonate in presence of ether, there is formation of diazomethane. It is a yellow gas. हा diazomethane हा गॅस काय होतो? इथं फॉर्म होईल. This is that is the first method to synthesize that is the diazomethane. त्यानंतर सेकंड मेथड आहे ती म्हणजे जनरली दॅट इज द अमाइड. सेकंड मेथड टू सिंथेसाइज दॅट इज द डायझोमिथेन गॅस दॅट इज द अमाइड. एन नायट्रोसो मिथिल अमाइड. एन नायट्रोसो मिथिल किंवा अल्किल अमाइड. एन नायट्रोसो अल्किल अमाइड when the treated with the
sodium hydroxide, N-nitroso-methylamide when they treated with the sodium hydroxide in presence of ether, there is formation of diazomethane, CH2N2, plus here water is released, plus there is formation of, that is the sodium salt of the acid, RCOONA. This is, that is the second method to synthesize diazomethane from the N-nitroso N-methylamide. N-nitroso N-methylamide पासून पण काय होतो, diazomethane हा गॅस काय केला जातो, प्रिपेअर केला जातो. So this is the synthetic methods. Now let's discuss that is applications of diazomethane. Applications of diazomethane. The most important application of this diazomethane, that is the methylation. सगळ्यात महत्त्वाचं ऍप्लिकेशन कुठलं आहे डायझोमिथेनचं, तर मिथायलेशन रिएक्शन आहे. तर जनरली ऍसिड ग्रुपचं काय होतं, इथे मिथायलेशन होतं. आपण जनरल रिएक्शन आधी बघूयात. RC डबल बॉन्ड OH, this acid when the reacts with the diazomethane in presence of ether. Here that is the, आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं की हा जो काय होतो न्यूक्लियोफाइल म्हणून ऍक्ट होतो, आणि इथं जर काय होतो CN2+ आहे, तर हा काय होतो या कार्बन हायड्रोजन बरोबर रिॲक्ट होतो आणि नायट्रोजन गॅस काय होतो, रिलीज होतो. अँड देर इज दॅट इज मिथाइल एस्टर इथं काय होतं, फॉर्म होतं. म्हणजे ऍसिडचं काय होणार आहे, इथं एस्टर काय होतील, फॉर्म होईल, प्लस N2 गॅस इथं काय होईल, रिलीज होईल. सो दिस इज दॅट इज द मिथायलेशन ऑफ दॅट इज द ऍसिडिक ग्रुप. आता आपण एक्झाम्पल घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फॉर एक्झाम्पल ऍसिटिक ऍसिड, when the acetic acid is treated with the diazomethane, here that is the methylation of the acetic acid takes place and there is formation of that is the ester, CH3 C double bond O CH3, म्हणजे मिथाइल ऍसिटेट इथं काय होईल, तयार होईल, प्लस इथं नायट्रोजन गॅस काय होईल, रिलीज होईल. So this that is the first application, that is the methylation of acid. This is that is the first application of methylation of acid. त्यानंतर आता सेकंड application बघूया, that is the methylation of phenol. Methylation of phenol. Generally phenols are that is the aromatic group, hydroxy group. When the hydroxy group is attached with the aromatic system, it is a phenol. When the phenols are treated with the diazomethane in presence of ether, also there is a methylation takes place. Methylation of the phenol takes place and there is formation of that is ether. फिनॉलची रिएक्शन जेव्हा डायझोमिथेन बरोबर आपण करतो तेव्हा त्याच्यापासून तयार काय होणार आहे, मिथॉक्सी इथर तयार होणार आहे. हे काय बघा, फिनॉल आहे आणि इथे काय होईल, हा CH2 ग्रुप ह्या हायड्रोजन वरती काय होईल, अटॅक करेल, सबस्टिट्यूट होईल आणि इथं तयार काय झालं, CH3, म्हणजे मिथायलेशन झालं आणि आपल्याला इथं काय झालं, दॅट इज मिथाइल इथर तयार झालं. इथं काय तयार झालं, हे इथर तयार झालं. सो दिस इज दॅट इज द सेकंड ऍप्लिकेशन, दॅट इज द कन्व्हर्जन ऑफ द फिनॉल टू इथर, दॅट इज द मिथायलेशन ऑफ फिनॉल. त्यानंतर सेकंड आहे दॅट इज ऑल्सो दॅट इज अल्कोहोल्स. देर इज दॅट इज द मिथायलेशन ऑफ अल्कोहोल्स. Alcohols are also reacts with the diazomethane in presence of ether, and there is formation of that is a higher member ethers. इथे काय होणार आहे, हायर मेंबर इथर काय होणार आहे, तयार होणार आहे. म्हणजे अल्कोहोलची रिएक्शन जेव्हा डायझोमिथेन बरोबर होईल तेव्हा तिथं काय तयार होणार, हायर मेंबरचे इथर काय होणार, तयार होणार आहे. सो दिस दॅट इज अनदर ऍप्लिकेशन ऑफ डायझोमिथेन, दॅट इज द मिथायलेशन ऑफ अल्कोहोल. आता आपण इथे एक्झाम्पल घेऊया, म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. फॉर एक्झाम्पल इथे आपण मिथिल अल्कोहोल घेतलं. मिथिल अल्कोहोल इज ट्रीटेड विथ द डायझोमिथेन. हिअर दॅट इज इथं ड्राय इथर वापरतात रिएक्शन मध्ये, लक्षात ठेवा. इथं काय वापरतो आपण, ड्राय इथर. इथं काय होईल, या ऍसिड या अल्कोहोलचं काय होईल, मिथायलेशन होईल आणि इथं काय होईल, डायमिथाइल इथर तयार होईल. त्याला फॉर्मेशन झालं डायमिथाइल इथर. आता तुम्ही मला, मी दुसरी रिएक्शन लिहिते इथं, तुम्ही मला त्याचं आन्सर सांगायचं आहे. इथिल अल्कोहोल ट्रीटेड विथ द डायझोमिथेन, व्हॉट इज द प्रोडक्ट यू हॅव टू गेट. कोण सांगेल, इथिल अल्कोहोल ट्रीटेड विथ द डायझोमिथेन. एस कोण सांगणार बघा, त्या रिएक्शनचा प्रोडक्ट सांगा. इथिल अल्कोहोल ट्रीटेड विथ द डायझोमिथेन, त्या रिएक्शनचा प्रोडक्ट कोण सांगेल, सायली दिसे सांग. श्रुती जाधव, धनश्री खराडे. इथिल मिथिल इथर. काय तयार होईल, इथाइल मिथाइल इथर. इथाइल मिथाइल इथर. करेक्ट, बरोबर आहे. ह्या इथिल अल्कोहोलचं काय होणार आहे, मिथायलेशन होणार आहे. म्हणजे काय होईल, हा CH2 ग्रुप ह्या हायड्रोजन वरती काय होईल, सबस्टिट्यूट होईल. आपल्याला काय तयार होईल, CH3 CH2O CH3, मीन्स दॅट इज इथाइल मिथाइल इथर. काय तयार होणार आहे, इथाइल मिथाइल इथर. सो दॅट इज द नेक्स्ट ऍप्लिकेशन ऑफ डायझोमिथेन, दॅट इज द मिथायलेशन ऑफ अल्कोहोल. त्यानंतर नेक्स्ट ऍप्लिकेशन आहे, दॅट इज द मिथायलेशन ऑफ अल्डिहाइड. अल्डिहाइड ग्रुपचं पण काय होतं, मिथायलेशन होतं. अल्डिहाइड्स
रिॲक्ट्स विथ डायझोमिथेन. आता इथं काय तयार होणार आहे, दॅट इज अ कीटोन्स तयार होणार. अल्डिहाइड मध्ये मिथायलेशन झाल्यानंतर काय तयार होईल, RC डबल बॉन्ड O CH3. म्हणजे अल्डिहाइडचं कन्वर्जन कशामध्ये होईल, कीटोन मध्ये होईल. आणि कीटोन ग्रुपचं जेव्हा मिथायलेशन होईल CH2N2 डायझोमिथेन बरोबर, तेव्हा हायर मेंबर्ड काय होतील, कीटोन तयार होतील. म्हणजे CH2 ग्रुप इज इंट्रोड्यूस्ड इन द कीटोन अँड देयर इज फॉर्मेशन ऑफ हायर मेंबर्ड कीटोन. हायर मेंबर्ड कीटोन तिथं काय होणार आहे, फॉर्म होणार आहे. आता मी इथे जनरल रिएक्शन दिली. आता आपण एक्झाम्पल घेऊया. फॉर एक्झाम्पल असिटाल्डिहाइड, CH3 C डबल बॉन्ड OH असिटाल्डिहाइड when they treated with the diazomethane काय तयार होईल. आता इथं हा जो CH2 ग्रुप आहे तो हायड्रोजन मध्ये सबस्टिट्यूट होणार, म्हणजे आपल्याला काय मिळेल, ऍसिटोन. हायर मेंबर्ड काय झालं, कीटोन मिळालं. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल घेऊ आपण ऍसिटोन. when the acetone is treated with the diazomethane तिथे काय होईल, हायर मेंबर्ड कीटोन तयार होईल. म्हणजे तयार काय झालं इथं, CH3 C डबल बॉन्ड O CH2 CH3. म्हणजे काय तयार झालं, ब्युटॅनोन. प्रोपॅनोनचं कन्वर्जन कशामध्ये झालं, ब्युटॅनोन मध्ये झालं. म्हणजे वन एक्स्ट्रा कार्बन ॲटम त्याच्यामध्ये आला, म्हणजे हायर मेंबर्ड कीटोन काय झालं, तयार झालं. सो दिस इज दॅट इज द मिथायलेशन ऑफ अल्डिहाइड्स अँड कीटोन्स. आता मी तुम्हाला काही रिएक्शन लिहिणार आहे, त्याचे तुम्ही प्रोडक्ट्स मला काय करायचे सांगायचे. मिथायलेशन ऑफ अल्डिहाइड अँड कीटोन. पटपट मला काय करायचे, याचे रिएक्शन तुमच्या वहीमध्ये लिहायचे आणि याचे प्रोडक्ट काय करायचे लिहायचे आहेत तुम्हाला. सांगा, मी आता बोर्डवरती रिएक्शन लिहिलेलं आहे, त्याचं प्रोडक्ट सांगायचं तुम्ही. कोण सांगेल रे, दिसते का माझ्या बोर्डवरती मी लिहिलेले रिएक्शन तुम्हाला? बोर्डवरती लिहिलेले रिएक्शन दिसतात का तुम्हाला? येस और नो सांगा. बोर्डवरच्या रिएक्शन दिसतात की नाही? दिसत नाहीये का बोर्डवरती लिहिलेलं मी तुम्हाला? मयुरी कनसे, मोनाली गायकवाड, दिसते का नाही बोर्डवरती लिहिलेले रिएक्शन? कृती जाधव, येस. बोर्डवरती काय लिहिलेत रिएक्शन मी, त्याचे मला तुम्हाला प्रोडक्ट विचारलेत मी तुम्हाला. प्रोडक्ट लिहायचे तुम्हाला त्याचे. कोण सांगेल काय प्रोडक्ट मिळेल आता इथं? त्या अल्डिहाइडचं काय केलं, दिस अल्डिहाइड इज ट्रीटेड विथ डायझोमिथेन. काय तयार होईल इथं? CH3 CH2 C डबल बॉन्ड O CH3. बरोबर. म्हणजे काय होईल, हायर मेंबर्ड काय होईल, कीटोन तयार होईल. अल्डिहाइडचं कन्वर्जन कशामध्ये होणार आहे, कीटोन मध्ये होणार आहे. म्हणजे CH3 CH2 C डबल बॉन्ड O CH3 कीटोन तयार झालं. आता इथं सांगा, या अल्डिहाइडचं कन्वर्जन कशामध्ये होईल, काय प्रोडक्ट मिळेल? सांगा, काय प्रोडक्ट मिळेल ह्या अल्डिहाइडचा? सांगा, कोणता प्रोडक्ट मिळणार आहे आता? अल्डिहाइड आहे, त्या अल्डिहाइड पासून काय तयार होईल? कोण सांगेल, सांगा लवकर. विच प्रोडक्ट इज फॉर्म? आता सांगितलं की मुलीने, बरोबर सांगितलं का हा प्रोडक्ट कसा ह्या की अल्डिहाइड. सांगा मला प्रोडक्ट काय तयार होईल तो. बेन्झिल रिंग CH2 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 C डबल बॉन्ड O CH3. बरोबर. ह्याच्यापासून काय होईल, कीटोन तयार होईल. आता ह्या कीटोन पासून काय तयार होईल, डायझोमिथेन बरोबर रिएक्शन झाल्यानंतर इथं काय होणार आहे, हा CH2 असेल, हा काय होईल C डबल बॉन्ड O आणि इथं तयार काय होईल CH3. बरोबर. आता इथं तयार काय होईल सांगा, दिस कीटोन इज रिएक्टिव्ह विथ डायझोमिथेन. हा डायझोमिथेन कसा येलो कलर टॉक्सिक गॅस आहे. या गॅस बरोबर हा रिएजंट, गॅसेस रिएजंट स्टेट आहे याची, डायझोमिथेनची. याच्या बरोबर रिएक्शन केल्यानंतर काय तयार होईल,
हा कीटोनचं कन्वर्जन कशामध्ये होत आहे? सांग, बरोबर सांगते. CH3 CH2 C डबल बॉन्ड O CH2 CH3. म्हणजे हायर मेंबर इथं काय होईल? कीटोन तयार होईल. म्हणजे ह्याचं नाव काय आहे आता? ब्युटॅनोन. ब्युटॅनोन इज कन्वर्टेड इनटू CH3 CH2 C डबल बॉन्ड O CH2 CH3. म्हणजे पेंटॅनोन मध्ये काय होईल? कन्वर्जन होईल. So this that is the application of diazomethane, that is the methylation of aldehyde and ketone. जसं aldehyde आणि कीटोनचं मिथायलेशन होतं तसं अमाइनचं पण मिथायलेशन होतं. फॉर एक्झाम्पल डायमिथिल अमाइन. This dimethyl amine treated with diazomethane to formation of triethylamine. इथं डायइथिलामाइनचं कन्वर्जन कशामध्ये होतं? ट्रायमिथिलामाइन मध्ये होतं. जेव्हा डायझोमिथेन बरोबर रिएक्शन होते तेव्हा मिथायलेशन होतं आणि हा CH2 ह्या हायड्रोजन बरोबर कंबाईन होतं, काय होतं? CH3 तयार होतं. म्हणजे इथं काय होतं? दॅट इज द डायअल्किलामाइनचं कन्वर्जन कशामध्ये झालं? ट्रायअल्किलामाइन मध्ये. आता आपण एक्झाम्पल घेऊया. फॉर एक्झाम्पल डायमिथिल अमाइन. This dimethylamine, when they treated with the diazomethane, there is formation of trimethylamine. This is that is the methylation reaction. That is the amides also reacts with that is the diazomethane. त्यानंतर सेकंड ऍप्लिकेशन आहे ते म्हणजे फॉर्मेशन ऑफ कार्बन इंटरमिजिएट. काय होतं की डायझोमिथेन याच्यामध्ये काय N2 आहे, तर हा CH2 मायनस हा N2 काय होतो? रिमूव्ह होतो आणि इथं कार्बन इंटरमिजिएट काय होतं? फॉर्म होतो. सो दिस दॅट इज अनदर ऍप्लिकेशन ऑफ डायझोमिथेन, दॅट इज द फॉर्मेशन ऑफ कार्बन इंटरमिजिएट. कार्बन इंटरमिजिएट इथं काय होतं? फॉर्म होतो आणि हा कार्बन इंटरमिजिएट परत दुसऱ्या ठिकाणी कुठेही काय करता येतो? वापरता येतो. जनरेट द कार्बन इंटरमिजिएट. इट इज द वन ऑफ द मोस्ट ऍप्लिकेशन ऑफ द डायझोमिथेन रिएजंट, दॅट इज द जनरेशन ऑफ कार्बन इंटरमिजिएट. त्यानंतर नेक्स्ट ऍप्लिकेशन आहे ते म्हणजे प्रिपरेशन ऑफ डायझो कीटोन्स. नेक्स्ट ऍप्लिकेशन कोणता आहे? दॅट इज द प्रिपरेशन ऑफ डायझो कीटोन. How these diazoketones are prepared? Generally acid chlorides, RC double bond OCl. These acid chlorides when they treated with the diazomethane, इथं काय होतं? HCl काय होतं? रिमूव्ह होतं. HCl काय होतं? रिमूव्ह होतं आणि इथं काय फॉर्म होतं? दॅट इज द डायझोकीटोन्स. काय होणार आहे? RC डबल बॉन्ड O CHN2. दिस इज दॅट इज द डायझोकीटोन्स. तर काय होईल? डायझोकीटोन काय होईल? फॉर्म होईल. प्लस काय होईल? HCl. आता रिएक्शन लिहिते इथं. फॉर एक्झाम्पल एसिटिल क्लोराइड CH3 C डबल बॉन्ड OCl. This acetyl chloride when they treated with the diazomethane, there is HCl remove and there is formation of that is the CH3 C double bond O CHN2 plus HCl. हा इथला एक H आणि हा Cl. HCl काय होतं? रिमूव्ह होतं. बाकी सगळा ग्रुप इथं काय होतं? या कीटो ग्रुपला काय होतं? जॉईन होतं. म्हणजे काय झालं? दॅट इज द डायझोकीटोन. फॉर्मेशन ऑफ डायझोकीटोन. So these are the various applications of diazomethane. These are the various applications of diazomethane. आता मी तुम्हाला काही रिएक्शन देणार आहे होमवर्क साठी, तर त्या रिएक्शन तुम्ही काय करायचे आहेत? नेक्स्ट लेक्चरला काय करायचे? सॉल्व्ह करायचे. त्याच्यामध्ये मी एक्झाम्पल देते. फॉर एक्झाम्पल मी काही एक्झाम्पल देणार आहे, त्याच्या रिएक्शन तुम्ही काय करायचे? लिहायचे आहेत. हे बघा, मी आता बोर्डवरती तुम्हाला एक 4-5 रिएक्शन दिलेले आहेत. त्याचे प्रोडक्ट तुम्ही काय करायचे आहेत? होमवर्क म्हणून लिहायचे आहेत. एक ही रिएक्शन आहे, याच्यामध्ये ऍसिडचं मिथायलेशन करायचं, याच्यामध्ये फिनॉलचं मिथायलेशन करायचं, याच्यामध्ये अल्कोहोलचं मिथायलेशन करायचं, याच्यामध्ये अमाइनचं मिथायलेशन करायचं आहे. या 4 रिएक्शन मी बोर्डवरती लिहिलेले आहे. त्या बोर्डमध्ये तुम्ही काय करायचं? प्रत्येकाने या रिएक्शन वहीमध्ये सॉल्व्ह करायचे आणि त्याचे प्रोडक्ट तुम्ही काय करायचं? प्रत्येकाने लिहायचे आहे. सो दिस इज दॅट इज द मिथायलेशन ऑफ
सो दिस इज दॅट इज द मिथायलेशन ऑफ डायझोमिथेन. समजलं का? प्रत्येकाने ह्या 4 रिएक्शन्स आहेत, त्या 4 रिएक्शन काय करायच्या आहेत, वहीमध्ये सॉल्व्ह करायच्या आहेत. समजलं का? This is that is the next reagent from your syllabus, that is the diazomethane. It is the highly toxic yellow colored explosive gas generally used for the methylation of acid, methylation of ketone, methylation of aldehydes, methylation of alcohols, and methylation of phenols. All that is the various, that is the hydroxy compounds are methylated in presence of diazomethane. So this that is the next reagent from your syllabus, that is the diazomethane. समजलं का प्रत्येकाला डायझोमिथेन रिएजंट? येस. तर या सगळ्यांनी प्रत्येकाने काय करायच्या, रिएक्शन काय करायच्या, सॉल्व्ह करायच्या आहेत. पुढच्या लेक्चरला आपण काय करूया, पुढचा रिएजंट जो आहे तो काय करूया, डिस्कस करूया. आणि अल्केमीच्या आणि तुम्हाला जर वायसी फेअरच्या सगळ्या जर तुम्हाला समजलं असेल सगळ्या नोटीस, तर याच्यामध्ये काय करायचं, ऍक्टिव्हली पार्टिसिपेशन प्रत्येक विद्यार्थ्यांनी करायचं आहे. ओके, चालेल. थँक्यू.